हरे कृष्ण. ही प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नाम्ने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आजच्या या अध्ययन वर्गामध्ये. तर आपण तिसऱ्या अध्यायावरती आहोत आणि तिसऱ्या अध्यायाचे 5 श्लोक आपले पूर्ण झाले होते. तर आपण 6व्या श्लोकावरती आहोत. पाचवा श्लोक थोडासा आपण उजळणी घेऊ आणि पुढे जाऊ. नहि कश्चित् क्षणमपि हो. सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावला का? हो माताजी. हरे बजावला ना. हो. हरी बोल हरी बोल. पण तरी आत्ताची एक बातमी होती की खूप कमी झालंय मुंबईत मतदान. खूप कमी झालाय. काय कळत नाही म्हणजे आता तितकं म्हणजे खरं एवढा त्याचा ह्या वेळेचा प्रचार खूप झाला होता खूप झालाय. नाही की माहिती काहीच आपल्या म्हणजे. तरी म्हणजे आत्ताच माझ्या मुलांनी दाखवलं मला की आई हे बघ किती झालंय मतदान. हो ना. म्हटलं तर काय म्हणजे कोणाच्या बातम्या खऱ्या माहिती नाहीत. एक्झॅक्टली ते कळायलाही काही मार्ग नसतो. मला वाटतं रिझल्ट आल्यावरच सगळं क्लिअर हा, होतं. रिझल्ट आल्यावरतीच कळणार आहे. पण सगळं रिझल्ट सगळे विचित्र येतील अशी प्रेडिक्शन आहेत. काहीतरी हो काहीच नाही माहिती. त्यामुळे चला म्हणजे आपण हीच आपण प्रार्थना करूया भगवंतावरती देवाला. हीच सोडून दिलं प्रार्थना पाहिजे. बस भगवंतांना ही प्रार्थना जे योग्य असेल त्यांना योग्य असेल ते शासन करा. करायला मिळू दे. बस भगवंतांची इच्छा. त्यामुळे आपण आपलं कर्म केलंय. आपण आपण मतदान आपलं केलंय. कर्म केलंय, हक्क बजावलेला भगवंतांना आहे. त्यांची इच्छा. येस. त्याच्यामुळे बाकी त्या राजकारणाविषयी आपण खरोखर आणि नको. करतील ते चांगलं करतील असं आपण आपली श्रद्धा. बस आपण चांगल्या मनाने केलंय. आपल्याला जे योग्य वाटेल म्हणजे जी आपल्याला भगवंतांनी जे काही आपल्याला दाखवलंय आणि मुख्य म्हणजे त्या योग्य दिशेने आपण केलं आहे असं म्हणायचं. त्याच्यातनं राजकारण हा विषय थोडा वेगळाच आहे. की परंतु त्यातून तरी परमेश्वरांना असंही असेल, काही धडा शिकवायचा असेल, धडा असंही असू शिकवायचा शकतं. असेल मी तेच सांगते. शेवटी हे प्राकृतिक आहे माताजी आणि भौतिक प्रकृती आहे. आपण इतकं निरनिराळं बघतोय. पण त्याच्यातनं म्हणजे ज्या काही गोष्टी दिसत आहेत असं वाटतंय की कुठेतरी योग्य आणि जे काही हा, आता म्हणजे थोडस आता छडी उचलून देवधर्म त्यांना आणि देश धडा शिकवायची वेळ भगवंतांनी आणली असं. आणली आहे आणि असं जरासंधाचे 100 दिसतंय. अपराधाची वाट बघितली आणि ना, हा तसा हा प्रकार आहे. हा आणि ते व्हावं असं खूप मनापासून वाटतंय. तर आता म्हणजे योग्य व्यक्तीला शासन करायला मिळावं आणि योग्य व्यक्तीनेच त्या जागेवर यावं हीच प्रार्थना आहे भगवंतांना. त्याच्यापुढे आता भगवंतांची इच्छा. तर आपण बघूया आता 23 नंतर आपल्याला कळेल हो. काय. ठीक आहे. हरे कृष्ण सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून हरे स्वागत आहे. कृष्ण. तर आपण थोडस चौथ्या श्लोकावरून पुढे जाऊया की इथे आपण कर्मयोग मग थोडीशी उजळणी मी जसं म्हटलं त्या दिवशी हम्म. की आपण कर्मयोगावरतीच आहोत. पहिल्या 6 श्लोकांमध्ये 6 अध्यायांना कर्मयोगच म्हटलेलं आहे आणि या कर्मयोगामध्येच आपण आहोत. जर पहिल्या अध्यायामध्ये आपण अर्जुनाचा जो विषण्णपणा बघितलेला आहे आणि अर्जुनाची खिन्नता आणि अर्जुनाला युद्ध न करण्याची जी इच्छा आहे तर त्या सगळ्या गोष्टींचं कशा प्रकारे निराकरण भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात केलं आहे हे आपण जाणलं. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला ज्ञानयोग बुद्धियोग अष्टांग योग त्यानंतर भक्तियोग या सगळ्याचं आपल्याला कुठेतरी अध्ययन करता आलं आणि त्यामुळेच याला गीतेचं सारही म्हटलंय प्रभुपादांनी
की सगळ्याचं कुठेतरी सार आणि सगळ्या योगांचा इथे आपल्याला उल्लेख केला जातो. त्यामुळे त्या दुसऱ्या अध्यायाला जो मोठा अध्याय आहे आणि आपल्याला अर्जुनाच्या ज्या कारणांवरून की जी 5 कारणं अर्जुनाची आहेत त्या 5ही कारणांची कारणमीमांसा आणि कशा प्रकारे निराकरण करतात भगवंत त्या सगळ्या कारणांचा आणि तू असं न विचार करता तू कसा केला पाहिजे आहेस आणि कशा प्रकारे त्यांनी विचार करून त्या त्या गोष्टींची धारणा आणि त्या विचारांची दिशा कशा प्रकारे भगवंतांनी दाखवली हे आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं. आणि आता त्याच्याच पुढे जसं मी म्हटलं की 5व्या जो कारण आहे, चौथं जे कारण आहे की कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका वाटतोय अर्जुनाला. कारण सगळे जे राजे रजवाडे आहेत, सगळे जे राजे आहेत ते अर्जुनाच्या पांडवांच्या पक्षामध्ये असो किंवा कौरवांच्या पक्षात असो, परंतु हे कुठेतरी मारले जाणार आहेत आणि ते स्वतःची त्यक्त जीविता म्हणजे स्वतःचा जीवाचीही पर्वा न करता ते युद्ध करण्यासाठी तिथे आलेले आहेत. पण या युद्धामध्ये जर ते मारले गेले तर त्यांच्या कुटुंबाला मात्र निश्चितच कुठेतरी त्यांचा वंश तिथे खंडित होणार आहे आणि म्हणूनच त्यांच्या परंपरेला कुठेतरी ब्लॉक निर्माण होईल, अडथळा निर्माण होईल आणि त्याच्यामुळे त्याचं कुठेतरी सगळ्याचं माझ्यावरती पातक आहे आणि म्हणूनच अर्जुनाला हे सगळं की कुठेतरी तो प्रोकास्टिनेट कुठेतरी या सगळ्याचं कारण दाखवून मला युद्ध करायचं नाहीये त्यांनी सांगितलंय. पण तरीही भगवंतांनी ज्या प्रकारे सांगितलेलं आहे की अगदी सुरुवातीपासून की तू क्षत्रिय आहेस आणि तुझं कर्म तू केलं पाहिजेस इथपासून भगवंतांनी सुरुवात केलेली आहे. पण त्याही गोष्टीला अर्जुन कुठेतरी तयार होत नाही, त्याचं मन तयार होत नाही कारण त्याच्या मनात करुणा दाटून आलेली आहे. तो भगवंतांचा निर्मळ भक्त आहे आणि म्हणूनच अशा भक्ताला भगवंत जेव्हा सांगतायत या भक्ताचे भगवंत गुरु झालेले आहेत आणि गुरु शिष्याचं नातं फुलतंय दुसऱ्या अध्यायापासून आणि म्हणूनच अशा वेळेला ज्या गुरूंकडून अर्जुन सगळा ज्ञान घेतो आहे त्या ज्ञानाला आपण बघतो आहोत. आणि अशा प्रकारे या तिसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला जाणायचं आहे की कर्म आणि या कर्माविषयी आपण जाणतो आहोत. तर त्या पहिल्या श्लोकापासून आपण जाणायला सुरुवात केलेली आहे की कर्म काय आहे आणि अर्जुन मनात जो गोंधळ निर्माण झालेला आहे की मग कुठेतरी ज्ञानयोगाला त्यांनी इनर्शिया म्हणजे कुठेतरी तो बुद्धियोग आहे, ज्ञानयोग भगवंत ज्ञान देत आहेत. पण मग तो ज्ञानाला त्या प्रकारे त्याची बुद्धी जाणून आणि मग त्याला वाटतं आहे की जर मी शरीर नाही मी आत्मा आहे तर मला काय करायचं आहे, मग मला हे युद्ध का करायचं आहे, मी हे कर्म का केलं पाहिजे माझं. तर हे सगळं कुठेतरी भगवंतांना वाटते आणि म्हणून मग मी जर त्याग केला तर तो त्याग श्रेष्ठ आहे का मी कर्म करणं योग्य आहे. असं कुठेतरी अर्जुनाच्या मनाची पुन्हा द्विधा परिस्थिती निर्माण होते. अर्जुनाच्या मनामध्ये हे प्रश्न तयार होत आहेत आणि ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचत आहे. कारण भगवंत अर्जुन हा सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय. मनामधले जे विचार आहेत बघा तुम्ही स्वतःला पडताळून बघा. हे अशी द्विधा परिस्थिती कितीतरी वेळा आपण या द्विधा मनस्थितीमधून जात असतो की आपण हे केलं पाहिजे की ते केलं पाहिजे आणि ही जी द्विधा परिस्थिती असते ही सामान्य माणसाच्या मनामध्ये हा कल्लोळ बऱ्याच वेळेला चाललेला असतो आणि म्हणूनच त्या विचारांना योग्य अशी धारा मिळणं आणि पूर्णपणे दिशा मिळणं हे किती गरजेचं आहे. आणि म्हणूनच इथे भगवंत सांगतायत की त्या त्यागापेक्षा कर्म करणं हे केव्हाही श्रेष्ठ आहे. त्याग निश्चितच एक माध्यम आहे, त्याग निश्चितच एक मार्ग आहे की निश्चितच तुम्ही कुठेतरी भौतिकतेपासून स्वतःला विरक्त करत आहात, निश्चितच योग्य आहे. पण तिथे कुठेतरी फलगू वैराग्य म्हणजे तिथे कुठेतरी घसरण्याची भीती आहे आणि म्हणूनच मग ते कर्म का केलं पाहिजे आणि ते कर्म भगवंतांसाठी की तू हे कर्म माझ्यासाठी कर. आणि म्हणूनच तिथे कुठेही कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा न करता जेव्हा ते तू कर्म करतोय ते नैष्कर्म भगवंत सांगतायत आणि अशा प्रकारच्या कर्माला आपल्याला जाणून घ्यायचं आहे. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्म आपण तो श्लोकही थोडासा वाचू. न कर्मणारंभात नैष्कर्म्यम पुरुषोष्णुते न च न च संन्यसनादेव सिद्धिम समधी गच्छति. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्म बंधनातून मुक्त होऊ शकत नाही, तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. म्हणूनच कर्म न करण्याने की कर्म कर्म केलं नाहीये की कर्म टाळलं आणि जर तुम्ही संन्यास घेऊन बसलात आणि मी ठरवलं की मला आता या कशातच अडकायचं नाही आणि हिमालयात जाऊन मी तिथे तप करत बसतो आणि मी संन्यास, पण याचा अर्थ तुम्ही त्या कर्माच्या बंधनातून मुक्त नाही होणार आहात हो. जी काही कर्माची बंधनं आहेत कारण जी काही कर्म केलेलं आहे
त्या कर्म निश्चितच पुढे नेत आहे हो तुम्हाला, हे कर्माचे भोगच पुढे नेत आहेत तुम्हाला. आणि म्हणूनच मग तिथे कुठेतरी ते कर्म जर योग्य पद्धतीने केलं तर ते निश्चितच योग्य आहे आणि ते कुठेतरी तुम्हाला त्या कर्माच्या बंधनातून मुक्त करू शकतं. आणि म्हणूनच त्याचप्रमाणे संन्यास, की संन्यास घेणं ही फक्त सिद्धी प्राप्त करण्यासाठी एक काय म्हणतात त्याला क्रायटेरिया असू शकत नाही. मनुष्य सगळी सिद्धी त्या संन्यासाने प्राप्त करू शकत नाही. तिथे कुठेतरी तो योग्य मार्ग. आणि म्हणूनच कशा प्रकारे भगवंतांनी सांगितलेलं आहे की भौतिकवादी मनुष्याचे हृदय पवित्र करण्यासाठी नेमून दिलेल्या विहित कर्माचं पालन करून शुद्ध झाल्यावरच एखादा जीवनामध्ये संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. चेतो दर्पण मार्जन, कुठेतरी ही जी शुद्धता आहे ना, चैतन्य चरितामृतामध्ये आपल्या चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे की चेतो दर्पण, दर्पण म्हणजे आरसा, मार्जनम, जसं आरशावरची धूळ पुसल्याशिवाय आपल्याला आपला चेहरा स्पष्ट आरशात दिसू शकत नाही, त्याचप्रमाणे या हृदयावरची, या आत्म्यावरची मलिनता आपल्याला नष्ट करायची. आणि म्हणून स्वतःला कुठेतरी शुद्ध केल्याशिवाय तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि म्हणून ही शुद्धता कशा प्रकारे आहे तर हृदय पवित्र, म्हणजे ते हृदयाची शुद्धता करण्यासाठी हृदयाची शुद्धता करणं हे किती गरजेचं आहे, ते कुठल्या माध्यमातून करू शकतो. मग आपल्याला महामंत्राचा योग्य मार्ग तर आपल्याला प्रभूंनी दिलेलाच आहे, महाप्रभूंनी. आणि इथे कर्माविषयी सांगताना भगवंत सांगतायत की शुद्ध झाल्यावरच कर्माचं, विहित कर्माचं, की आपल्याला नेमून दिलेल्या कर्माचं पालन करणं, हे केल्यावरच एखादा जीवनामध्ये संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. शुद्धतेशिवाय आकस्मिकपणे जीवनातील चौथ्या आश्रमाचा स्वीकार करून सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. प्रायोगिक तत्वज्ञानी लोकांनुसार किंवा संन्यासाश्रम स्वीकारल्याने किंवा सकाम कर्मातून निवृत्त झाल्याने मनुष्य त्वरित नारायणाप्रमाणेच होतो. परंतु श्रीकृष्ण या तत्वाला मान्यता देत नाहीत. हृदय शुद्धीशिवाय संन्यास हा सामाजिक व्यवस्थेमध्ये केवळ गोंधळ निर्माण करू शकतो. पण याच उलट आपलं विहित कर्म न करता एखादा भगवंतांच्या दिव्य सेवेचा स्वीकार करीत असेल, जर त्याने त्या मार्गामध्ये केलेल्या कितीही प्रगतीचा भगवंत स्वीकार करतात. बुद्धियोग स्वल्पम अपि स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या तत्वाच्या अल्पशा पालनानेही एखादा महान संकटातून पार होऊ शकतो. आणि म्हणून इथे भगवंत सांगण्याचं उद्दिष्ट हे आहे की सगळ्या विद्या प्राप्त केल्या, ज्ञान प्राप्त केलं, परंतु त्या सगळ्या ब्रह्मचार्याश्रम, त्यानंतर गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, या चातुर्वर्ण, या वर्णाश्रमाची भगवंतांनी निर्मिती केलेली आहे, जिथे आपल्याला या तिसऱ्या अध्यायात ते जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणूनच एकदम तुम्ही त्या चौथ्या संन्यास आश्रमावर जाणं म्हणजे काही तुम्ही मुख्य त्याच्यातनं सिद्धी प्राप्त केली असं होऊ शकत नाही. तर कुठेतरी हे प्राप्त करणं हे गोंधळात टाकणं आहे की खरंच ह्या, मग तिथे कुठेतरी घसरण्याचा खूप धोका आहे, हे भगवंत पुढे जाऊन सांगतात. आणि तो धोका का आहे, कारण सगळ्या गोष्टी फक्त टाळून बसणं किंवा त्याच्यापासून वर्ज करणं त्या गोष्टी म्हणजे संन्यास घेणं हे नव्हे. पण याच उलट तुम्ही जेव्हा ते विहित कर्म करताय, मग कदाचित भगवंत म्हणतायत की या कर्म करण्यामध्ये कुठेतरी काही चूक होऊ शकते किंवा ते विहित कर्म नाही पालन केलं गेलं किंवा तुम्ही तुमचं कर्म करताना केलं नाही, पण ते जर भगवंतांच्या सेवेमध्ये करत आहात आणि तो मनुष्य पूर्णपणे भगवंतांच्या सेवेमध्ये अगदी दृढ निष्ठा आहे भगवंतांवरती, तेव्हा भगवंत निश्चितच त्याच्या त्याही गोष्टीला मान्य करतात की मग त्यांनी कर्म नाही केले, तो सेवा करतोय, तो भगवंतांच्या सेवेमध्ये आहे. कुठेतरी आपण जेव्हा म्हणतो ना, घरातली 50 कामं आहेत म्हणून मी हे भगवंतांचं नामस्मरण करू शकत नाही, माझं इतकं टाईट शेड्यूल आहे की त्याच्यामुळे मला वेळच मिळत नाही, मी सकाळी उठून नामस्मरण करूच शकत नाही. पण याच उलट तुम्ही जर ठरवलं की मी सकाळी, जर मी 5ला उठत असेल तर मी 4ला उठेन आणि मी हे करून मग मी माझी इतर कामं करीन, बघा तुमची इतर 49 कामं ही अतिशय योग्यपणे पार पडतील. पण तिथे कुठेतरी आतून इच्छा होणं आणि त्या इच्छेने ते करणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात की स्वल्पम अपि मप्यस्य त्रायते, स्वल्पम अप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात, की छोट्यात छोटी गोष्ट जरी भगवंतांच्या सेवेमध्ये केली तरी भगवंत मोठ्यातल्या मोठ्या संकटातून तुम्हाला पार करतात.
आणि अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये केलेलं जे कर्म आहे ती निश्चित ही सेवा, भगवंतांची सेवा, डिवोशनल सर्व्हिस आपण जी म्हणतो, भक्ती सेवा, आणि तीच अत्यंत महत्वाची आहे. कारण जे करतो आहोत ते भगवंतांच्या सेवेमध्ये, जसं मी म्हटलं की जे कर्म करतो आहे आत्म इंद्रिया वांछो तारो नाम कामचे, पण इंद्रिय श्रीकृष्ण इंद्रिय वांछो तारो नाम प्रेमचे. भगवंतांच्या इंद्रियांना संतुष्ट करण्यासाठी जेव्हा तुम्ही ते कर्म करता आहात ते निश्चितच तुम्हाला कुठेतरी समाधान, संतुष्टी देत आहे आणि तुम्हाला भगवंतांशी जोडत आहे, हे जाणून घ्यायचं. आणि म्हणूनच त्या कर्माला भगवंतांनी अतिशय महत्व दिले आणि ती सेवा अत्यंत महत्वाची आहे. नहि कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्म कृत कार्यते यवशः कर्म सर्व प्रकृतीर्जैर्गुणैः. हरे कृष्ण. कोणाला वाचायला आवडेल? वाचू का? नक्कीच. मिनल माताजी वाचा. हरे कृष्ण. नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत् कार्यते यवशः कर्म सर्व प्रकृतिजैर्गुणैः. प्राकृतिक गुणांपासून प्राप्त केलेल्या गुणांनुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही एक क्षणभर सुद्धा काही कर्म करण्यावाचून परावृत्त होता येत नाही. तात्पर्य: सतत क्रियाशील राहणे हा देहधारी जीवनाचा प्रश्न नसून आत्म्याचा स्वभावच आहे. आत्म्याच्या उपस्थिती वाचून भौतिक शरीर हालचालही करू शकत नाही. भौतिक शरीर हे मृत यंत्राप्रमाणे आहे, जे आत्म्याद्वारे चालविले जाते. हा आत्मा सतत क्रियाशील असतो व तो क्षणभरही थांबू शकत नाही. म्हणून आत्म्याला कृष्ण भावना भावित सत्कर्मामध्ये संलग्न व्हावे लागते. नाही तर तो मायेच्या अधिपत्याखाली चालणारे कार्य करण्यास प्रवृत्त होतो. भौतिक शक्तीच्या प्रभावाखाली आत्मा भौतिक गुणांची प्राप्ती करतो आणि अशा आकर्षणापासून आत्म्याचे शुद्धीकरण करण्याकरता त्याला शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्मांमध्ये संलग्न करणे. एक मिनिट, सॉरी. शक्तीच्या आत्मा भौतिक गुणांची प्राप्ती करतो आणि अशा आकर्षणापासून आत्म्याचे शुद्धीकरण करण्याकरिता त्याला शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्मांमध्ये संलग्न करणे आवश्यक असते. पण जर हा आत्मा आपल्या स्वाभाविक कृष्ण भावना भावित कर्मामध्ये मग्न झाला तर तो जे काही करतो ते त्याच्या कल्याणासाठीच असते. श्रीमद भागवतात याला त्याप्रमाणे पुढील पुष्टी मिळाली आहे. त्यक्त्वा स्वधर्मं चरणाम्बुजं हरेर भजन पक्वोथ पते तदो यदि यत्र क्व वा भद्रम अभूत मनुष्य किम कोवाथ आप्तो भजताम स्वधर्मतः. कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने जरी शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्मांचे पालन केले नाही किंवा भक्तिपूर्ण सेवेचे योग्य आचरण केले नाही आणि जरी तो आदर्शापासून पतित झाला तरी त्यामध्ये त्याची हानी किंवा वाईटही नाही. पण जर त्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रामध्ये सांगण्यात आलेल्या सर्व नियमांचे पालन केले आणि तो जर का कृष्ण भावना भावित नसेल तर त्याला त्यापासून काय लाभ होणार? म्हणून कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी शुद्धीकरणाची प्रक्रिया ही आवश्यक आहे. यास्तव संन्यास किंवा इतर कोणतीही शुद्धीकरणाची प्रक्रिया ही कृष्ण भावना भावित होण्याच्या अंतिम ध्येय प्राप्तीसाठी सहाय्यकारक म्हणूनच आहे. कारण कृष्ण भावनेशिवाय सर्व काही व्यर्थच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्णं सर्वं सर्वं कृष्णार्पण. आणि म्हणून आपण जेव्हा म्हणतोय की आधीच्या श्लोकालाच कुठेतरी कंटिन्युइटी आहे ही, आणि भगवंत सांगतायत की जरी सगळ्या गोष्टी केल्या आणि अगदी वेदांचा अभ्यास केलेला आहे आणि आपल्या ज्या शास्त्रांमध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण तिथे जर कृष्णच मिसिंग असेल, तिथे त्या गोष्टी करण्यामागचं जे उद्दिष्ट असेल ती जर कृष्ण भावना नसेल तर ते करण्याचा काय उपयोग आहे?
आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की कृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने जरी शास्त्रामध्ये सांगितलेल्या काही विहित कर्मांचं पालन केलं नाही किंवा भक्तिपूर्ण सेवेचे योग्य आचरण केले नाही आणि जरी तो आदर्शापासून पतित झाला तरी त्यामध्ये त्याची हानी किंवा वाईटही नाही, पण त्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रामध्ये सांगण्यात आलेल्या सर्व नियमांचे पालन केले आणि जर तो कृष्ण भावना भावित नसेल तर त्याला त्यापासून काय लाभ होणार. आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित जे म्हटलेलं आहे, कारण इथे कुठेतरी भगवंतांच्या संतुष्टीसाठी, कारण शास्त्रामध्ये सांगितलेल्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, हे केलंय ते केलंय, पण कोणासाठी केलंय? स्वतःच्याच इंद्रिय तृप्तीसाठी. तिथे कृष्ण मिसिंग आहे, हो, कृष्ण भावनाच नाहीये तिथे. मग त्या गोष्टी करण्यासाठी त्याचा काय उपयोग आहे? आणि म्हणूनच त्या गोष्टी करण्यामागचं जे उद्दिष्ट आहे ती कृष्ण भावना महत्वाची आहे. भले त्यांनी त्याच्या कामामध्ये थोडीफार कसूर झाली किंवा काही त्याच्याकडनं कमी जास्त झालं तरी तिथे त्याची जी भावना आहे ती महत्वाची आहे. आणि म्हणूनच त्या भावनेमध्ये, म्हणून पुढे जाऊन भगवंतांनी सांगितले म्हणून सुख नाही की तुम्ही पाप करा आणि कृष्ण भावनेत आहेत म्हणून त्याच्यातनं सुख मिळते, नाही. ती भावना आणि त्या मागचा जो उद्दिष्ट आणि दृष्टिकोन आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. आणि म्हणूनच कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उन्नत होण्यासाठी शुद्धीकरणाची प्रक्रिया ही अत्यंत आवश्यक आहे. यास्तव संन्यास किंवा इतर कोणतीही शुद्धीकरणाची प्रक्रिया ही कृष्ण भावना भावित होण्याच्या अंतिम ध्येय प्राप्तीसाठी सहाय्यकारक म्हणूनच आहे. कारण जिथे कुठेतरी संन्यास म्हणतो तो फक्त शारीरिक गोष्टींपासून किंवा असं नाही, तिथे कुठेतरी मनावरती ताबा, इंद्रियांवरती ताबा. आणि म्हणूनच जी काही मन, इंद्रिय, बुद्धी ही भगवंतांवर केंद्रित केली जाते तिथे कुठेतरी ती कृष्ण भावना उन्नत होण्यासाठी निश्चितच त्या मार्गावर असते. आणि त्यासाठी काय आवश्यक आहे तर त्या आत्म्याला, म्हणून जे आधीच्या पॅरेग्राफ मध्ये सांगितलेलं आहे की आत्मा हा क्रियाशील, म्हणजे शरीर हे सतत काही ना काहीतरी करत असतं. कोणाच्या अधिपत्याखाली? त्या आत्म्याच्या अधिपत्या, त्या आत्म्याच्या मार्फत ते करत असतं. आणि म्हणूनच जसं आपण म्हणतो गॅरेजमध्ये पार्क केलेली एखादी गाडी ही निष्क्रिय, केव्हा? ती गाडी तिथे उभी केली आहे, पार्किंग केली आहे, याचा अर्थ ती तिथून हालत नाहीये. पण जेव्हा तो ड्रायव्हर त्या गाडीमध्ये बसतो आणि ती गाडी चालवली जाते तेव्हा निश्चितच ती क्रियाशील असते. त्याचप्रमाणे हा आत्मा हा शरीराला सतत क्रियाशील ठेवत असतो. आणि म्हणूनच या आत्म्याला, आणि तो कोणाच्या अधिपत्याखाली आहे तर तो प्रकृतीच्या या त्रिगुणांच्या, जे आपल्याला पुढच्या बऱ्याच अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख होईल. आणि 14व्या अध्यायामध्ये ते अतिशय सविस्तर स्वरूपामध्ये आपण जाणून घेणार आहोत काय आहे सत्व, रज आणि तम. तर या गुणांच्या प्रभावाखाली तो जगत असतो, कारण तो कुठेतरी मायेमध्ये, कसं आहे बघा की ही जी मोह माया आहे आणि योग माया आहे ही दोन्ही भगवंतांचीच निर्मिती आहे. थोड्या काळासाठी या कृष्ण भावनेतून बाजूला जा तुम्ही, किंवा तुम्ही तुमच्या जरा मटेरियल गोष्टींमध्ये रमायला लागा. बघा बघा ती माया कशी झपकन तुमच्यावरती लगेच तुम्हाला आपल्या कह्यात आणते. आणि म्हणूनच ती कह्यात आणणं, कारण ही माया आहे, हो, ही माया पण तितकीच स्ट्रॉंग आहे. जी मोह माया आहे ही भगवंतांचीच निर्मिती आहे आणि ती तितकीच स्ट्रॉंग आहे. आणि म्हणून या आत्म्याला या कृष्ण भावनेमध्ये गुंतवणं आणि या आत्म्याला, सात्विक आत्म्याला आध्यात्मिक अन्न देणं हे किती गरजेचं आहे. जसं आपण शरीराला अन्न देऊन आपण त्या शरीराला काय म्हणतात ना ती एनर्जी आणि ती त्या गोष्टी करू शकत असतो, किंवा त्या गोष्टी हालचाल होत असते. आणि म्हणूनच ती जी काही आपल्याला मिळत असते ती खाणं आवश्यक असतं, कारण एखाद्या आपण जर काही अन्न खाल्लं नाही तर निश्चितच कुठेतरी त्या शारीरिक गोष्टींना, आपल्याला व्याधींना कुठेतरी तोंड द्यायला लागतं. परंतु त्याचप्रमाणे ह्या आत्म्याला, आत्म्याचं जे आध्यात्मिक अन्न आहे, आणि म्हणूनच या आत्म्याला त्या भौतिकतेमध्येच रमू द्यायचंय का मग त्याला त्या आध्यात्मिक मार्गावर उन्नत करायचं आहे, हे निश्चितच तुमच्या हातात आहे. कारण ही इच्छेची सूट भगवंतांनी दिलेली आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे गाईड पण आपल्याला तेवढंच करतायत. भगवद्गीता का दिली हो भगवंतांनी? कारण या आध्यात्मिक मार्गावरती आपण स्वतःला उन्नत करू यासाठीच ती दिलेली आहे. आणि म्हणूनच अंतिम ध्येय प्राप्तीसाठी सहाय्यकारक म्हणून काय आहे तर या संन्यासी, म्हणजे या स्वतःच्या मनाला, इंद्रियांना कंट्रोलमध्ये करणं हे निश्चितच या कृष्ण भावनेला कुठेतरी काय म्हणतात त्याला, ही सपोर्टिव्ह आहे. आणि म्हणूनच ते आवश्यक आहे. ती शुद्धीकरणाची जी प्रक्रिया आहे ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आपण पुढे जाऊनही जाणणार आहोत. कारण सगळ्यात महत्वाचं काय आहे तर भगवंतांच्या भक्तीमध्ये. आणि म्हणूनच हे शुद्धीकरण या महामंत्राने, जे आपण म्हणतो यज्ञोपयज्ञो जपयज्ञोस्मी, यज्ञानाम जपयज्ञोस्मी, ह्या
या ज्या कलियुगाचा जो यज्ञ आहे तो नामस्मरण आहे, आणि नामस्मरणाशिवाय तरुणोपाय नाही, नामस्मरणाशिवाय दुसरा उपायच नाही. आणि म्हणूनच यानेच आपल्याला या शुद्धीकरणाची प्रक्रिया पुढे जाऊन याचा उल्लेख निश्चित येणार आहे. तर इथे आपण कृष्ण भावना, आणि म्हणून कृष्ण भावनेशिवाय इतर गोष्टी व्यर्थ आहेत, ही भावना जोपासणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कर्मेंद्रिया आणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन इंद्रियार्थान विमुग्धात्मा मिथ्याचारः स उच्यते. हरे कृष्ण. जो कर्मेंद्रिय संयमित करतो, परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. तात्पर्य: कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी आहेत, जे आपण ध्यानस्थ असल्याचा देखावा करतात. वास्तविकपणे असे लोक आपल्या मनामध्ये इंद्रियोपभोगाचे चिंतन करीत असतात. असे ढोंगी लोक फाजील अनुयायांना फसविण्यासाठी शुष्क बाह्य ज्ञानावर प्रवचनेही देतील, पण या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे हे लुच्चेच असतात. इंद्रिय तृप्ती करिता मनुष्य आपल्या कुवतीप्रमाणे कोणत्याही आश्रमाचे पालन करू शकतो, पण जर त्याने त्या आश्रमांना अनुलक्षून असणाऱ्या नीतिनियमांचे पालन केले, तर तो आपले जीवन शुद्ध करण्यामध्ये यथावकाश प्रगती करू शकतो. तथापि आपण योगी असल्याचा देखावा करतो, पण वास्तविकपणे इंद्रियोपभोग इंद्रियोपभोगांच्या विषयांच्या शोधात असतो. तो जरी तत्वज्ञानाबद्दल बोलत असला तरी त्याला लुच्चाच म्हटले पाहिजे. त्याच्या ज्ञानाला कवडी मात्रही किंमत नाही, कारण अशा पापी मनुष्याच्या ज्ञानाचे फळ भगवंतांच्या माया शक्तीद्वारे हिरावून घेतले जाते. अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन नेहमी अशुद्धच असते, म्हणून त्याच्या ध्यानाच्या दिखाव्याला कवडी मात्रही किंमत नाही. हरे कृष्ण. भगवंत मिथ्याचाराबद्दल इथे सांगतायत, आणि खूप छान भगवंतांनी आपल्याला इथे समजावून सांगितलेलं आहे. अतिशय छान उपमा दिलेली आहे आणि उदाहरण, की कशा प्रकारे ही बोंधुगिरी जी चाललेली आहे. आणि म्हणूनच एखादी आपल्याला बघतो आपण भगवी वस्त्र धारण केलेली आहेत, पण हातामध्ये मोबाईल आहे, आणि एका हातामध्ये मोबाईल आहे, एका हातामध्ये सिगरेट आहे. तर मग काय त्या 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 भगवी वस्त्र धारण करण्याला आणि त्या नुसत्याच त्या गोष्टींपासून स्वतःला कुठेतरी त्याग केलेला आहे अशी धारणा करताना, पण त्या कर्मेंद्रियांचं काय? त्या कर्मेंद्रियांना तर दिसतंय सगळं, आणि त्या इंद्रियोपभोगापासून तर तो दूर जाऊ शकला नाही. मग काय त्याचा उपयोग? आणि म्हणूनच असे ढोंगी लोक फक्त समाजाची कुठेतरी काय म्हणतात फसवणूक करत असतात, आणि अशा फाजील अनुयायांना फसवण्यासाठी शुष्क ब्रह्मज्ञानावर प्रवचनही देतात. मग त्याचा स्तोम माजवला जातो, आणि आपण आताच्या या सध्याच्या या युगामध्ये आपल्याला त्याचा अगदी कितीतरी वेळा अनुभव येतो, आणि कितीतरी वेळा आपल्याला या बुद्धू लोकांचं अक्षरशः समोर दिसतात, आणि किती लोक त्यांच्या आहारी जात आहेत. म्हणजे हे किती आवश्यक आहे, आणि योग्यपणे पडताळून बघून, कारण कशा प्रकारे अशा पापी मनुष्यांचं ज्ञानाचं फळ भगवंतांच्या माया शक्तीद्वारे हिरावून घेतलं जातं. आणि म्हणूनच अशा मिथ्याचारी व्यक्तीचं मन हे कायम अशुद्धच असतं, कारण ते इंद्रिय तृप्तीमध्ये असतो, त्याचं इंटेन्शनच वेगळं असतं, त्याचं उद्दिष्टच वेगळं असतं. म्हणून त्याच्या ध्यानाच्या देखाव्याला कवडी मात्रही किंमत नसते, कारण तो फक्त फसवत असतो, स्वतःलाही फसवत असतो आणि समाजालाही फसवत असतो, कारण त्याचं इंटेन्शन खूप वेगळी असतात. तो फक्त इंद्रिय उपभोगांच्या शोधामध्ये असतो. अशा व्यक्तीच्या ज्ञानाला कवडी मात्रही किंमत दिलेली नाहीये भगवंतांनी. यस्वेंद्रियाणि मनसा नियमयाभ्यभते अर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे माताचं मी वाचू. हो, वाचा वाचा. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल, तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. तात्पर्य: स्वैर अविचारी जीवन आणि इंद्रिय तृप्तीसाठी ढोंगी आध्यात्मिकवादी होण्यापेक्षा मनुष्याने स्वतःचा व्यवसाय करीतच जीवनाची ध्येयप्राप्ती करीत राहणे हे कितीतरी पटीने उत्तम आहे. जीवनाचे वास्तविक ध्येय म्हणजे बंधनातून मुक्त होऊन
भगवत धामात प्रवेश करणे हे होय. मुख्य स्वार्थ गती किंवा आत्मकल्याण श्री विष्णूंची प्राप्ती करण्यातच आहे. संपूर्ण वर्णाश्रम पद्धतीची व्यवस्थाच अशा रीतीने करण्यात आली आहे की ज्या योगे आपण श्री विष्णूंची प्राप्ती करू शकू. एखादी गृहस्थाश्रमाविषयी कृष्ण भावनेमध्ये नियमित सेवा करून श्री विष्णूंची प्राप्ती करू शकतो. आत्मसाक्षात्कार प्राप्तीसाठी शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे मनुष्य संयमित जीवन व्यतीत करून आसक्ती न ठेवता आपला व्यवसाय करू शकतो. करू शकतो आणि आध्यात्मिक प्रगतीही करू शकतो. जो प्रामाणिक मनुष्य या पद्धतीने पालन करतो तो निष्पाप लोकांना फसवण्यासाठी दिखाऊ अध्यात्मवादाचा स्वीकार करणाऱ्या पाखंडी व्यक्तीपेक्षा अत्यंत चांगल्या स्थितीत आहे. केवळ उदरनिर्वाहाकरता ध्यान करणाऱ्या भोंदू योगीपेक्षा रस्त्यावर झाडू मारणारा प्रामाणिक झाडूवाला कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किती सुरेख आपल्याला सांगितले बघा. प्रभुपादांनी अतिशय छान उदाहरणं दिलेली इथे समजावून सांगण्यासाठी. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की स्वैर अविचारी जीवन आणि इंद्रिय तृप्तीसाठी ढोंगी अध्यात्मवादी होण्यापेक्षा मनुष्याने स्वतःचा व्यवसाय करीतच जीवनाची ध्येय प्राप्ती करीत राहणं हे कितीतरी पटीनं उत्तम आहे. की जिथे तो स्वतःचा प्रपंच चालवतोय, स्वतःच्या जबाबदाऱ्या नीटनेटकेपणाने करतोय, योग्य मार्गावर प्रामाणिकपणे त्या गोष्टींना जेव्हा तो व्यवस्थितपणे त्याचं पालन करतोय आणि जे काही आपल्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पार पडतोय तो मनुष्य हा निश्चित या ढोंगी मनुष्यापेक्षा, या भोंदूगिरी करणाऱ्या मनुष्यापेक्षा, कारण तो स्वतःच्या उदरनिर्वाह करता या कुठेतरी या आध्यात्मिक गोष्टीला अशा प्रकारे प्रदर्शन करतोय त्याचं आणि त्याला अतिशय अयोग्य पद्धतीने तो लोकांसमोर आणतोय. आणि म्हणूनच अशा भोंदू व्यक्तीपेक्षा रस्त्यावर झाडू मारणारी म्हणजे प्रामाणिक व्यक्ती ही भगवंतानी श्रेष्ठ सांगितलेली आहे. आणि म्हणूनच इथे कुठेतरी त्या भोंदूगिरीचा भगवंतांना चीड आहे. मिथ्याचाराविषयी भगवंतांनी सांगितले त्याची चीड आहे. म्हणून ती खोटेपणा नको, कुठल्याही गोष्टीमध्ये फक्त दिखाऊपणा नको आहे. कारण फक्त दाखवण्यासाठी त्या गोष्ट करायच्या नाहीत, तो प्रामाणिकपणा महत्वाचा आहे. आणि म्हणूनच जो प्रामाणिक मनुष्य या पद्धतीचं पालन करतो तो निष्पाप लोकांना फसवण्यासाठी दिखाऊ अध्यात्मवादाचा स्वीकार करणाऱ्या पाखंडी व्यक्तीपेक्षा कितीतरी पटीने योग्य आहे आणि अत्यंत चांगल्या स्थितीत तो असतो, कारण तो त्याचं कर्म योग्य पद्धतीने पार पाडत असतो. नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो य कर्मणः शरीरात्रापि च तेन प्रसिद्धेद कर्मणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझे नियत कर्म तू कर, कारण नियत कर्म करणे हे कर्म न करण्यापेक्षा श्रेष्ठ आहे. कर्म केल्या वाचून मनुष्य आपल्या शरीराचाही निर्वाह करू शकत नाही. तात्पर्य, असे पुष्कळ भोंदू योगी आहेत जे उच्च कुलीन असल्याचे दर्शवतात. आध्यात्मिक जीवनातील प्रगती करता आपण सर्वस्वाचा त्याग केल्याचा दिखावा करणारे अनेक मोठे मोठे व्यावसायिकही आहेत. अर्जुनानेही मिथ्याचारी व्हावे असे श्रीकृष्णाची इच्छा नव्हती. या उलट श्रीकृष्णांची इच्छा होती की अर्जुनाने क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेले नियत कर्म करावे. अर्जुन हा गृहस्थ आणि सेनापती होता, म्हणून त्याने गृहस्थ व सेनापती राहूनच क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेल्या धार्मिक कर्तव्यांचे पालन करणे हे त्याच्यासाठी हितकारक होते. अशा प्रकारचे कर्तव्य पालन भौतिकवादी मनुष्याचा हृदय क्रमशः शुद्ध करून त्याची भौतिक दोषातून मुक्तता करते. उदरनिर्वाह करता तथाकथित त्याग करणाऱ्याला भगवंतांनी तसेच कोणत्या शास्त्रानेही कधीच मान्यता दिलेली नाही. सरते शेवटी प्रत्येकाला आत्मा व शरीर एकत्र ठेवण्यासाठी काही कर्म करावेच लागते. भौतिक प्रवृत्तीसाठी शुद्धीकरण झाल्या वाचून लहरी खातर कर्मत्याग करणे उचित नाही. भौतिक जगात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीमध्ये प्रभुत्व गाजवण्याची मलिन प्रवृत्ती निश्चितच असते किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास इंद्रतृप्ती करण्याची मलिन प्रवृत्ती ही असतेच. अशा दूषित प्रवृत्ती नाहीशा करणे
आवश्यक आहे. नियत कर्माद्वारे असे केल्या वाचून मनुष्याने कर्मसन्यास घेऊन दुसऱ्याच्या जीवावर राहून तथाकथित अध्यात्मवादी होण्याची कधीही प्रयत्न करू नये. हरे कृष्ण. हे कृष्ण. पुन्हा पुन्हा आपल्याला या सगळ्या श्लोकांमधून भगवंत कर्माविषयी सांगतात की जसं भगवंतांनी मिथ्याचाराला सोडून प्रामाणिकपणाला, की प्रामाणिकपणे जो स्वतःचं कर्तव्य बजावतोय तो निश्चितच त्या मिथ्याचारी भोंदू व्यक्ती जो अध्यात्मवादाची नुसतंच प्रदर्शन करतोय आणि जो त्याचा गैरवापर करतो आहे त्याच्यापेक्षा निश्चित श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच जे भोंदू योगी आहेत ते उच्चकुली नसल्याचं दर्शवतात, कारण सगळी दाखवेगिरी आहे. प्रभुपादांनी म्हटलं याला शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, कारण हे फक्त दाखवण्यापुरतं, आणि हे दाखवण्यापुरत्याचं जे स्पिरिच्युअलिझम आणि तथाकथित अध्यात्मवाद जो आहे तो अत्यंत चुकीचा आहे. आध्यात्मिक जीवनातील प्रगती करता आपण सर्वस्वाचा त्याग केलाय असं दर्शवणारे कितीतरी व्यवसायिक आणि कितीतरी अशी लोक आहेत. आणि अर्जुनाने असे मिथ्याचारी व्हावे अशी भगवंतांची अजिबात इच्छा नाही, कारण भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू एक क्षत्रिय आहेस आणि क्षत्रिय म्हणून तुला तुझं कर्तव्य पार पडणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी अगदी सुरुवातीला अर्जुनाला जेव्हा तो युद्ध न करण्याची इच्छा व्यक्त करतो तेव्हाच भगवंतांनी सांगितलं की तू एक क्षत्रिय आहे, तुझा धर्म तुला स्वीकारलाच पाहिजे आणि तू क्षत्रिय असल्यामुळे तुला युद्ध हे केलंच पाहिजे. उठ आणि निर्भयपणे लढ, युद्ध कर. परंतु अर्जुनाच्या मनातले विचार, त्याची करुणा आणि त्याला वाटणारं पाप या सगळ्या गोष्टींनी पुढे कुठेतरी त्याच्या मनामधली सगळी द्विधा परिस्थिती आणि त्याच्या असमंजसपणाला भगवंतांनी मग कुठेतरी योग्य दिशा दिलेली आहे. या उलट श्रीकृष्णांची इच्छा होती की अर्जुनाने क्षत्रियांसाठी सांगण्यात आलेलं कर्म करावं, आणि म्हणूनच कर्तव्य पालन भौतिकवादी मनुष्याचं हृदय क्रमशः शुद्ध करून त्याची भौतिक दोषातून मुक्तता करते. उदरनिर्वाह करता तथाकथित त्याग करणाऱ्याला भगवंतांनी तसेच कुठल्याच शास्त्रांनी मान्यता दिलेली नाही, कारण फक्त कर्मापासून स्वतःला विरक्त करणं, की मी विरक्ती स्वीकारली आणि आता मी कुठेतरी सगळ्यापासून स्वतःला लांब केलेलं आहे म्हणून मी योग्य झालोय असं नाही, पण तिथे कुठेतरी कृष्णच मिसिंग आहे. ती भावनाच नाहीये. योग्य भावनेने जर त्या गोष्टी केल्या नाहीयेत तर नुसतं दुसऱ्याच्या जीवावरती राहणं आणि त्याप्रमाणे तथाकथित तो अध्यात्मवाद किंवा भगवंत म्हणतात दुसऱ्यांच्या जीवनावर राहून तथाकथित अध्यात्मवादी होण्याचा कधीही प्रयत्न करू नये. या उलट तुम्ही तुमचं कर्म योग्यपणे करून मग एक गृहस्थ सुद्धा कृष्ण भावनेमध्ये आपलं जीवन व्यतीत करू शकतो. इथे भगवंतानी म्हणूनच सांगितलंय वर्णाश्रम पद्धतीला की एक ब्राह्मण, एक गृहस्थ, एक संन्यासी, एक वानप्रस्थाश्रमातील व्यक्ती आणि एक संन्यासी या सगळ्या व्यक्ती या भगवंतांचं स्मरण करू शकतात, भगवंतांची प्राप्ती करू शकतात. फक्त ती देण्यात येणारी आहुती बदलते, जी काही त्याग गोष्टी किंवा ज्याप्रमाणे ती भावना तयार होत असते आणि जे कर्म असतं किंवा ज्या आश्रमामध्ये त्यांना ज्या गोष्टी करायच्या आहेत, विहित कर्म करायचे ते फक्त बदलत जातं, पण ती भावना महत्वाची आहे. ती कृष्ण भावना या प्रत्येक आश्रमातल्या व्यक्तींमध्ये किंवा कुठल्याही वर्णातल्या, तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा क्षुद्र असो, त्याच्यामध्ये ही भावना तयार होऊ शकते. आणि म्हणूनच कशाही प्रकारे इंद्रिय तृप्ती की भौतिक जगात कारण कसं असतं की आपण या प्रपंचामध्ये आहोत, मग ती डॉमिनेट करण्याची वृत्ती आणि ती मलिन प्रवृत्ती ही सगळ्यामध्ये असतेच. तुम्ही कितीही नाकारलं तरीही कुठेतरी ती प्रवृत्ती तुमच्यामध्ये असतेच, आणि आपल्याला तो कुठेतरी इगो आणि तो जो फॉल्स इगो म्हणतात ना, तो खोटा अहंकार तो कायम दुखावला जात असतो. आणि म्हणूनच मग त्या लहरी खातर की स्वतःला वाटतंय की या भौतिकतेपासून दूर व्हायचंय आणि मगच आपल्याला कुठेतरी श्रेष्ठ म्हणतील त्याग केलाय यांनी सगळ्याचा, म्हणून तुला जसं भगवंताने अर्जुनाला सांगितलं की तू त्याग करून तू जाऊन जंगलात जाऊन संन्यास केला तर तुझे शत्रू काही तुझं कौतुक करणार नाहीत. तसंच आहे हो. नाही फक्त स्वतःला कुठेतरी लांब नेलं आणि त्या कर्माचा त्याग केला म्हणून तुम्ही काहीतरी उचित केलंय असं नक्कीच नाही, कारण तुम्ही कुठेतरी ते आबाळ करताय हो. तुमच्या प्रपंचामध्ये तुमच्या जबाबदाऱ्यांना टाळून तुम्ही त्या व्यक्तींची आबाळ करताय, ही योग्य गोष्ट नाही. आणि कुठेतरी प्रभुत्व गाजवण्याची मलिन प्रवृत्ती प्रत्येकामध्ये असते. इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा प्रत्येकामध्ये असते, कारण कसं आहे ना, आपण प्रपंचात आहोत हो. कितीही म्हटलं तरी ती कुठेतरी ती इंद्रिय तृप्ती आणि स्वतःला वाटणारी भावना की मला असं वाटतं हे हे कायम येत राहणार आहे. पण निदान निदान आपण कुठेतरी आपण सुदैवी आहोत की आपल्याला ही कृष्ण भावना कळली आहे आणि ती कृष्ण भावनेमध्ये आणण्याचा आपण आपल्याला कुठेतरी सुरुवात केलेली आहे. वी हॅव जस्ट स्टार्टेड, ऍटलिस्ट आपण सुरुवात केलेली आहे आणि त्या मार्गावरती आलेलो आहोत. हेही ना थोडं केलं.
अशा प्रकारे हे आहे. आणि म्हणूनच मग क्रमशः, आणि म्हणून हे असं अशा प्रकारचं पालन, आणि म्हणूनच अशा प्रकारे स्वतःच्या सगळ्या गोष्टींचं पालन जेव्हा कृष्ण भावनेमध्ये असताना सुद्धा केलं जातं, तेव्हा ते त्या मनुष्याला क्रमशः शुद्ध करत असतं. आणि हळूहळू जसं म्हणतो ना आपण, की इस्कॉन मध्ये जाणारे, बऱ्याचदा आजच आमचा विषय चालला होता सकाळी, तर इस्कॉन मध्ये जातात कारण तिथे भरपूर प्रसाद खायला मिळतो आणि तिथे मोफत प्रसाद असतो. पण प्रभुपाद म्हणतात तसं का होईना, तो प्रसाद खाण्याच्या इच्छेने का होईना, पण इस्कॉन मध्ये येत आहेत ना, हेही महत्वाचं आहे. आणि भगवंतांचं दर्शन घेतायत, तो प्रसाद ग्रहण करतायत, तो प्रसाद ग्रहण करून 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 क्रमशः निश्चितच त्यांच्या मनामध्ये की तो नैवेद्य ग्रहण करतायत जो भगवंतांना अर्पण केलेला आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये काय म्हणतात ना, त्याला पुढे जाऊन आपण बघणार आहोत की आहार शुद्ध, देह शुद्ध, तसा आहाराने त्या देह शुद्धीकरण होणार आहे, तसं मनाचंही शुद्धीकरण होणार आहे आणि हृदयाचं शुद्धीकरण होणार आहे. आणि मग हृदयांमधल्या, आपल्या शरीरामधल्या प्रत्येक पेशीचं सुद्धा त्याने शुद्धीकरण होतं. म्हणूनच अशा प्रकारे क्रमशः कमी ना, पण त्या मनुष्यामध्ये तो बदल होत जातो. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संगः समाचर. हरे मी कृष्ण. वाचू का? वाचा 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 माताजी. विमलताई वाचा. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाही तर कर्म हे भौतिक जगा जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कोणते तू आपल्या नियत कर्माचे पालन विष्णूच्या संतोषात कर, आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. तात्पर्य: केवळ शरीराच्या निर्वाहाकरता देखील मनुष्यास कर्म करावे लागत असल्याने विशिष्ट सामाजिक स्थिती आणि गुणवत्ता यांच्या विहित कर्माची रचना अशी आहे की ज्यामुळे तो हेतूही साध्य होतो. यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णू आहेत. सर्व यज्ञ कर्म ही विष्णूच्या संतोषाप्रित्यर्थच असतात. वेद सांगतात की यज्ञो वै विष्णू. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मनुष्याने यज्ञ किंवा प्रत्यक्षपणे भगवान विष्णूची सेवा केल्यानेच एकच उद्देश सिद्ध होतं. म्हणून ह्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे कृष्ण भावना हे यज्ञक्रमच आहे. श्री विष्णूंना संतुष्ट करणे हेच वर्णश्रम धर्माचे ध्येय आहे. वर्णश्रमाचारवत पुरुषेण परः पुमान विष्णुराराध्य. म्हणून मनुष्याने श्री विष्णूच्या संतोषप्रित्यर्थच कर्म केले पाहिजे. या भौतिक जगात केलेले इतर कोणतेही कर्म बंधनास कारणीभूत ठरते, कारण चांगल्या व वाईट दोन्ही प्रकारच्या कर्मांना आपापली फळे असतात. त्यामुळे कोणतेही कर्म मनुष्याला बद्ध करते. म्हणून मनुष्याने श्रीकृष्णांना विष्णू संतुष्ट करण्यासाठी कृष्ण भावना भावित कर्म करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे कर्म करणारा मुक्त अवस्थेत राहतो. कर्म करण्याची हीच महान कला आहे. परंतु आरंभी या मार्गामध्ये अत्यंत निपुण मार्गदर्शनाची आवश्यकता असते. म्हणून भगवान श्रीकृष्णांना भक्तांच्या निपुण मार्गदर्शनाखाली किंवा साक्षात भगवान श्रीकृष्णाच्या प्रत्यक्ष आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा साक्षात भगवान श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनाला मनुष्याने आदेशानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली अर्जुनाला कर्म करण्याची संधी मिळाली. मनुष्याने परिश्रमपूर्वक दक्षतेने कर्म केले पाहिजेत. इंद्रिय तृप्तीसाठी काही न करता सर्व काही केवळ श्रीकृष्णांच्या संतुष्टीकरताच केले पाहिजे. असे आचरण मनुष्याने केवळ कर्मबंधनापासून रक्षण करते असे नव्हे, तर त्यामुळे त्याची यथावकाशात भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेप्रत उन्नती होते. केवळ अशा सेवेमुळे भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान विष्णूंना, म्हणजे कृष्णांना हे जेव्हा अर्पण केलं जातं, कृष्ण भावना भावित कर्म, याचं इथे पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. आणि म्हणूनच तू हे कर्म भगवंतांच्या संतुष्टी करता कर. जसं मी आधीच्या श्लोकांमध्ये म्हटलं की मग वर्णाश्रमामधल्या
तो ब्रह्मचारी असू दे, तो गृहस्थाश्रमात असू माताजी सॉरी, दे. आवाज खूप बारीक येतोय. एक सेकंड. ऐकूच येत नाही बारीक. ओके, मी चेक करते हा. सॉरी. नाही, ठीक आहे, हरकत नाही. कारण फीडबॅक दिल्याशिवाय मला कळणार नाही. आणि मग येतोय आता आवाज? हो मॅडम. येतोय माताजी. हो येतोय आला. ना? हरे कृष्ण, हरे कृष्ण. हरे आणि कृष्ण. म्हणूनच मनुष्याने श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ काम केले पाहिजे. कारण हे जो कर्मबंधन आहे ना, कसं आहे, मी म्हंटल तुम्हाला की कर्म करायचंय, मनुष्य कर्म करतोय. मग ज्या कर्मांना आपल्याला पुढे जाऊन त्याच्या व्याख्या पण करायच्या आहेत की कर्म काय आहे, जे आपण आधीही बघितलं. सकाम कर्म, जे तुम्ही कर्म करता आहात, की मनुष्य त्याची कर्म करतो आहे, नियत कर्म करतो आहे. सकाम कर्म कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय प्राप्ती करता कर्म करतो आहे, तो सकाम कर्मामध्ये अडकलेला आहे. आणि हेच पुढे जाऊन जेव्हा आपण बघतो की तू विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ हे कर्म कर, आणि म्हणून त्या कर्माचा त्याग न करता त्या कर्म करण्याला भगवंतांनी श्रेष्ठत्व दिलेलं आहे. कारण कुठेतरी जेव्हा ते कर्म जे आहेत, त्या कर्म जेव्हा तुम्ही स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता करता, तेव्हा निश्चितच त्या कर्मांच्या बंधनामध्ये तुम्ही अडकता. कारण त्या कर्माची फळं तुम्हाला उपभोगायची असतात. आणि मग ती फळं उपभोगल्याबरोबरच निश्चितच कर्म बंधनामध्ये अडकले जातात. आणि मग त्याचे जे भोग भोगायचे असतात तेही भोगायला त्या कर्माच्या फळांमुळेच लागतात. आणि म्हणूनच जर ते कर्मच भगवंतांना अर्पण केलं, की श्री विष्णूंच्या संतोषाकरता ते कर्म, मग भले तो ब्रह्मचर्याश्रमामधला असेल, गृहस्थाश्रमामध्ये असेल, वानप्रस्थाश्रमामध्ये असेल किंवा संन्यासाश्रमामध्ये असेल, तो ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, क्षुद्र असेल, वैश्य असेल, परंतु त्याने जर आपलं कर्म, आपलं नियत कर्म असेल, ते सुद्धा भगवान श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ केलं, तर त्या कर्माच्या बंधनात अडकण्याचा प्रश्नच येत नाही हो. कारण त्या कर्माचा फळांचा उपभोगही तो घेऊ इच्छित नाही. कारण त्या फळांची तो अपेक्षा नाही करत आहे. त्या कर्माच्या फळांनाच भगवंतांना अर्पण करतोय. ते कर्मच भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ करतोय. मग त्या कर्मबंधनात अडकायचा प्रश्नच येत नाही. आणि त्याचप्रमाणे त्याचा दुसरा एक फायदा मोठा, की भगवंतांच्या सेवेमध्ये दृढ होतो. की ज्या 9 मी तुम्हाला टप्पे म्हटले, की कुठेतरी श्रद्धा आहे मनामध्ये, ती श्रद्धा आपल्याला कुठेतरी मार्गी लागलेली आहे. मग श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, जी कुठेतरी या गोष्टींनी साध्य होणार आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जे सगळे आहेत षड्रिप, ते अडकवतायत या आत्म्याला. या भौतिकतेमध्ये कुठेतरी अडकवलं जात आहे. त्या आत्म्याला गुरफटवलं जात आहे. पण त्याच्यापासून जर बाहेर पडायचं असेल तर निश्चितच कुठेतरी ही कृष्ण भावना जोपासणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून जे काही कर्म कराल ते भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ करणं हीच कृष्ण भावना होय. आणि त्याचप्रमाणे भगवंतांच्या प्रेममय सेवेमध्ये तुम्ही दृढ होता, भगवंतांशी जोडले जाता हो तुम्ही. भगवंतांशी ते नातं जोडलं जातं, भगवंतांशी त्या प्रेमाचं नातं जोडलं जातं. आणि त्याचा शेवटचा टप्पा म्हणूनच प्रेमभाव आहे. खूप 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 जन्म घ्यायला लागतील हो त्याच्यासाठी. अनेक जन्म घ्यायला लागतील, जीवाला अनेक जन्म घ्यायला लागतात. कुठेतरी त्या श्रद्धेच्या मार्गावर येण्यासाठी सुद्धा अनेक जन्म घ्यायला लागतात. आणि म्हणूनच प्रभुपाद म्हणतात की मनुष्य धर्म हा अतिशय दुर्मिळ आहे. 84 लक्ष योनींपैकी 4 लाख हे फक्त मनुष्य जन्म आहे. आणि या 4 लाखांमध्ये तुम्हाला तो मनुष्य जन्म मिळणं, की त्या असं जीव तत्व आपल्याला मिळणं, हे अत्यंत दुर्मिळ आहे. आणि तुम्ही जर तो योग्य प्रकारे त्याचा उपयोग केला तर निश्चितच त्या भगवत धामाची प्राप्ती करायला वेळ लागणार नाही. ती निश्चितच लवकरात लवकर होऊ शकेल. पुन्हा उठून या भौतिकतेमध्ये यावं लागणार नाही. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, कारण दुःखालयम अशाश्वतम म्हटलंय हो भगवंतांनी याला. आणि अतिशय काय म्हणतात ना त्याला, इतकं अप्रोप्रिएट नाव आहे हे. कारण बघा, सुख मिळतायत पण ती क्षणभंगूर आहेत हो सगळी. हे हवंय आता आपल्याला वाटतंय, अरे हे मिळालंय मला मस्त, मिळालं, झालं झालं, पण ती टेम्पररी आहे हो. ते काही कायमचं टिकून राहत नाही तुमचा तो आनंद. पण ते जे समाधान आहे, तो जो आनंद आहे, तो चिरकाळ टिकणं, हे किती महत्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवंत त्या भक्तासाठी इतके आसुसलेले आहेत की भगवंतांना त्या भक्ताला निश्चितच या पुन्हा पुन्हा त्या भौतिक चक्रात नाही घालायचंय. आणि म्हणून जेव्हा तो भक्त जोडला जातोय ना भगवंतांसाठी, तेव्हा तो निश्चित भगवत धामाची प्राप्ती करतो. सहयज्ञ
प्रजाः सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्वमेष वो वोस्त्वी सॉरी वोस्त्वीष्टकामधुक् सॉरी अनेन प्रसविष्यध्वमेष वोक्त्वीष्टकामधुक्। हरे कृष्ण। क्षमस्व। हरे कृष्ण. हरे कृष्ण। सोनू, मी वाचू? हा हा. हा. सृष्टीच्या आरंभी प्रजापतीने श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञासहित मनुष्य आणि देवतांना निर्माण केले आणि त्यांना वरदान देऊ म्हणाले की तुम्ही या यज्ञापासून सुखी व्हा, कारण यज्ञ केल्याने सुखी राहण्यासाठी आणि मोक्ष प्राप्ती करण्यासाठी आवश्यक त्या सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे प्राप्त होतील. येस. तात्पर्य: प्रजापतीने म्हणजे श्री विष्णूने निर्माण केलेली भौतिक सृष्टी म्हणजे बद्ध जीवांना स्वगृही भगवत धामात परत जाण्यासाठी दिलेली सुसंधीच आहे. या भौतिक सृष्टीमधील सर्व जीव हे भौतिक प्रकृतीद्वारे बद्ध करण्यात आले आहेत, कारण त्यांना पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण किंवा श्री विष्णू यांच्याशी असणाऱ्या आपल्या संबंधांचे विस्मरण झाले आहे. भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे वेदैश्च सर्वैर् वेदैश्च सर्वैरहमेव सर्वैः वेद्यः. वैदिक तत्वे ही आपल्याला आपल्या शाश्वत संबंधांचे ज्ञान देण्यासाठी आहेत. भगवंत सांगतात की वेदांचा उद्देश त्यांना जाणणे हा आहे. वैदिक मंत्रात म्हटले आहे की पतिम विश्वास्यात्मेश्वरम, म्हणून सर्व जीवांचे परमेश्वर पुरुषोत्तम भगवान श्री विष्णू हेच आहेत. श्रीमद भागवतातही श्रील शुकदेव गोस्वामी भगवंतांचे अनेक प्रकारे पती म्हणून वर्णन करतात. माताजी, आपण हे वाचता? हो नक्की. श्रियः पतिर्यज्ञपतिः प्रजापतिर्धियान् पतिर्लोकपतिर्धरापतिः पतिर्गतिश्चान्धक वृष्णिसान्त्वतां प्रसीदतां मे भगवान सतां पतिः। हरे कृष्ण। हरे कृष्ण. भगवान विष्णू हे प्रजापती आहेत आणि ते सर्व प्राणी मात्रांचे, सर्व जगाचे, सर्व सुंदर वस्तूंचे पती आणि प्रत्येकाचे रक्षण करते आहेत. श्री विष्णूंच्या संतुष्टीसाठी यज्ञ कसे करावे हे बद्ध जीवांना शिकवण्यासाठी म्हणून भगवंतांनी या सृष्टीची निर्मिती केली आहे. त्यामुळे या भौतिक जगात असताना हे चिंताविरहित सुखी जीवन व्यतीत करू शकतील आणि वर्तमान भौतिक शरीराच्या विनाशानंतर भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतील. बद्ध जीवांकरता भगवंतांनी केलेली ही संपूर्ण योजना आहे. यज्ञ केल्याने बद्ध जीव यथावकाश कृष्ण भावना भावित होतो आणि त्याच्यामध्ये सर्व सद्गुण आढळून येतात. कलियुगासाठी संकीर्तन यज्ञाची शिफारस वैदिक शास्त्रज्ञांनी केली आहे आणि कलियुगातील सर्व मनुष्यांच्या मुक्ततेकरता या दिव्य पद्धतीचा परिचय भगवान श्री चैतन्य महाप्रभूंनी करून दिला आहे. संकीर्तन यज्ञ आणि कृष्ण भावना हे परस्पर पूरकच आहेत. भगवान श्रीकृष्णांचा भक्तरूप अवतार श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू उल्लेख श्रीमद भागवतात संकीर्तन यज्ञाचा विशेष संदर्भ देऊन पुढील प्रमाणे केला आहे. कृष्णवर्णं त्विषा कृष्णं सांगोपांगस्त पार्षदं यज्ञहि संकीर्तन प्रायैर्यजन्ति हि सुमेधसः। हरे कृष्ण. हरे या कृष्ण. कलियुगामध्ये जे वास्तविक बुद्धिमान लोक आहेत ते पार्षदांसहित अवतरित होणाऱ्या भगवंतांचे संकीर्तन यज्ञ करून पूजन करतील. वैदिक शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले इतर सर्व यज्ञ या कलियुगात साध्य नाही, पण भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे संकीर्तन यज्ञ हा सर्व सिद्धींकरता सहज साध्य आणि उदात्त आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप महत्वाचे आहेत हे संदर्भ आणि खूप सुंदरपणे हे सांगितलेले आहेत.
कारण इथे पुन्हा की जसं पुढच्या आधीच्या श्लोकांना सगळं निगडीतच आहे आणि सगळं एकमेकांशी संलग्न आहे. कर्म करणं आणि हे कर्म भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ म्हणजे प्रजापती श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ करणं, की त्या मार्गावरती मार्गस्थ होतोय मनुष्य. आणि ह्या भौतिक प्रकृतीची निर्मितीच भगवंतांनी श्री विष्णूंनी एवढ्यासाठी केलेली आहे, की हा जो बद्ध आत्मा आहे, हा बद्ध आत्मा का झालाय, तो बद्ध का म्हटलंय त्याला, का त्याला बद्ध एन्टँगल्ड का म्हटलंय, कारण तो भौतिकतेमध्ये गुरफटलाय. कशामध्ये? मायेमध्ये गुरफटलाय. कारण तो सत्व रज आणि तमोगुणांच्या तर प्रभावाखाली आहेच, पण पुन्हा या षड्रिपांमध्ये आणि या षड्रिपूंमध्ये जी माया आहे, काम क्रोध लोभ आणि या सगळ्यामध्ये तो गुरफटलेला आहे. कारण त्याला विस्मरण झालेलं आहे, त्याला श्री विष्णू श्री कृष्णांचं विस्मरण झालेलं आहे. म्हणून तो कुठेतरी अडकलाय आणि म्हणून त्याला ही एक संधी दिलेली आहे. या भौतिक सृष्टीची निर्मिती करून भगवंत म्हणतायत की या सृष्टीच्या निर्मितीमध्ये भगवंतांनी या यज्ञ करण्यासाठी मनुष्य जन्म देऊन त्याला एक संधी दिली आहे, की जेणेकरून या संधीचा कुठेतरी सोनं करून तो निश्चितच भगवत धामाला परत येऊ शकेल. आणि म्हणून जे भक्त रिप्रेझेंट त्यांनी केलेलं आहे आणि ज्या भक्त या रूपामध्ये भगवंत जे चैतन्य महाप्रभू, की जो राधाराणी म्हणजे राधा आणि कृष्णांचा असा, की राधेची भावना जाणून घेण्यासाठी भगवंतांनी घेतलेला हा चैतन्य महाप्रभूंचा अवतार हा 500 वर्षांपूर्वी कलियुगामध्ये झालेला आहे. आणि म्हणूनच या कलियुगामध्ये काय काय दिलं नाही, म्हणून तर बरेच जण विचारतात प्रश्न, मग इतकं सगळं होतंय तर भगवंत का अवतार घेत नाहीत. बऱ्याच वेळेला भागवतामध्ये काल कोणीतरी एका म्हणजे जे प्रभूजी आले होते त्यांना हा प्रश्न विचारला जात होता, की इतकं सगळं घडतं आहे पण का भगवंत अजून अवतार घेत नाहीत. कारण 4,32,000 ही कलियुगाची वर्ष आहेत आणि तिथे चालू आहे. भगवंतांनी प्रत्यक्ष भगवद्गीतेचं आपल्याला ज्ञान दिलेलं आहे. 500 वर्षांपूर्वी चैतन्य महाप्रभूंचा अवतार झालेला आहे. त्यानंतर ज्ञान यज्ञ आणि जो संकीर्तनाचा यज्ञ जो त्यांनी आपल्यापर्यंत आणलेला आहे, हरे कृष्णाचा हा महामंत्र, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आणि म्हणूनच कुठेतरी हरेर नम केवलम कलौ नास्ति एव गतिर अन्यथा, कुठलाही इतर उपाय नाही की नामस्मरणाशिवाय. आणि म्हणूनच संकीर्तन यज्ञ आणि कृष्ण भावना ही अत्यंत परस्पर पूरक आहे. आणि म्हणून जे मी म्हटलं चेतो दर्पण मार्जनम म्हणताय चैतन्य महाप्रभू, कारण या महामंत्रानेच तुमच्या या हृदयाची मलिनता, तुम्ही जर वॉशिंग मशीनची पावडर आपण घासतो ना, तसं या महामंत्र आहे आणि या महामंत्रच आपल्या हृदयाला कुठेतरी शुद्ध करणार आहे. आणि म्हणून या सगळ्याचा संदर्भ देऊन भगवंत सांगतायत की वैदिक शास्त्रामध्ये केलेले बरेच काही यज्ञ आणि आपण या करू शकणार नाही, पण हा संकीर्तन यज्ञ मात्र प्रत्येकाला करणं शक्य आहे. कारण तो अतिशय सोपा आहे आणि अतिशय सुलभ पद्धतीने, त्याला कुठल्याही नियमांची खूप अशी बांधिलकी नाहीये. हा नामस्मरणाचा यज्ञ आहे आणि तो प्रत्येक जण पार पाडू शकतो, प्रत्येक जण करू शकतो. आणि म्हणून या संकीर्तन यज्ञाचं पूजन सगळेच जण करू शकतात, की जे वास्तविक बुद्धिमान लोक आहेत ते आपल्या पार्षदांसहित अवतरित होणाऱ्या भगवंतांचे संकीर्तन यज्ञ करून पूजन करतील. की पार्षद म्हणजे जे आपण पंचतत्व मंत्रामध्ये बघतो, चैतन्य महाप्रभू हे प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि त्यांचाच अवतार असलेले जे बलराम आहेत ते प्रभू नित्यानंद प्रभूंचा अवतार आहेत. आणि त्यानंतर श्रीवासादी भक्त वृंदवंद आणि गदाधर पंडित आहेत, श्रीवास ठाकूर आहेत. आणि या सगळ्यांचे म्हणजे नारद मुनींचा, शिवांचा आणि प्रत्यक्ष राधाराणींचा अवतार आहे. जय हो श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद प्रभू हे बलरामांचा अवतार आहे. आणि मग ज्याचं रिप्रेझेंटेशन केलेलं आहे प्रभू नित्यानंद श्री अद्वैत आचार्य आहेत, अद्वैत गदाधर पंडित, श्रीवासादी भक्तवृंद, श्रीवास ठाकूर. म्हणूनच त्यापैकी अद्वैत आचार्य हे शिवांचा अवतार आहेत, गदाधर पंडित हे राधाराणीचा अवतार आहेत आणि प्रत्यक्ष श्रीवास ठाकूर हे नारद मुनींचा अवतार आहेत, की जे पार्षद आहेत, सगळे भगवंतांचे शिष्य आहेत. आणि म्हणूनच अशांसहित त्यांचं नामस्मरण करणं हे अतिशय सहज साध्य आणि उदात्त आहे. पार्षद याचा अर्थ शिष्य म्हणजे पार्षद म्हणजे शिष्य, त्यांच्या शिष्यांसहित त्यांनी केलेला हा संकीर्तन यज्ञ हा अत्यंत सहज साध्य आणि उदात्त आहे. देवान भावयता ते यतानेन ते देवा भावयन्तु वहा परस्परं भावयन्ताः श्रेयः परमवाप्यस्थ. हरे कृष्ण.
वाचू? वाचा वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञाने संतुष्ट झालेल्या देवदेवता तुम्हालाही संतुष्ट करतील आणि या प्रकारे मनुष्य आणि देवदेवता यांच्यामधील परस्पर सहयोगाने सर्वांसाठी सर्वत्र समृद्धीचे साम्राज्य पसरेल. तात्पर्य: देवतांना भौतिक कार्यांचे प्रशासन करण्यासाठी विशेष शक्ती प्रदान करण्यात आलेली असते. प्रत्येक जीवाच्या शरीर आणि आत्म्याच्या पोषणासाठी आवश्यक वायू, प्रकाश, पाणी आणि इतर सर्व वस्तूंचा पुरवठा करण्याचे कार्य देवतांकडे सोपविण्यात आलेले असते. पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या शरीराच्या विविध भागांमध्ये असणाऱ्या या देवदेवता म्हणजे असंख्य सहाय्यकच आहेत. त्यांची संतुष्टी किंवा असंतुष्टी मनुष्याने केलेल्या यज्ञावरती अवलंबून असते. काही यज्ञ विशिष्ट देवतांना संतुष्ट करण्यासाठीच असतात, परंतु असे असले तरीही सर्व यज्ञांमध्ये भगवान श्री विष्णू यांनाच प्रमुख अधिष्ठाता म्हणून पूजिले जाते. भगवद्गीतेतही सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण हे स्वतः सर्व प्रकारच्या यज्ञांचे भोक्ता आहेत. भोक्तारम यज्ञ तपसा, म्हणूनच शेवटी यज्ञपतीला संतुष्ट करणे हाच सर्व यज्ञांचा मुख्य हेतू आहे. ज्यावेळी असे यज्ञ योग्य रीतीने केले जातात तेव्हा स्वाभाविकपणेच पुरवठा करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी असणाऱ्या देवदेवता संतुष्ट होतात आणि त्यामुळे नैसर्गिक पदार्थांच्या पुरवठ्यामध्ये तुटवडा पडत नाही. यज्ञकर्मापासून अनेक अनुषंगिक लाभ होतात. यज्ञ अंततः भौतिक बंधनातून मुक्त होण्यास कारणीभूत होतात. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञकर्मामुळे आपली सर्व कार्ये शुद्ध होतात. आहार शुद्धौ सत्वशुद्धी सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती स्मृतिलंभे सर्व ग्रंथानां विप्रमोक्ष यज्ञ विप्रमोक्ष. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे शुद्ध जीवन आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवनशुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊर्तींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू लागतो आणि या सर्वांची परिणती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे यज्ञाचं महत्व आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा आपण जे म्हणतो आहे की श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ केले जाणारे यज्ञ. आणि इथे एक अतिशय नाजूक बाब सांगितलेली आहे की देवी देवतांची केलेली पूजा आणि देवी देवतांसाठी केलेले यज्ञ. तर या देवी देवता ज्या आहेत, जेव्हा आपण आता 11वा अध्याय बघू तेव्हा आपण बघतो की शिव, ब्रह्मा या सगळ्यांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे आणि ते भगवंतांमध्येच समाविष्ट आहेत. अख्खं चराचर भगवंतांमध्ये समाविष्ट आहेत. आणि म्हणून या देवी देवता वेगळ्या नाहीत, पण देवी देवता निश्चितच भगवंतांच्या अतिशय निकट आहेत आणि त्या कुठेतरी ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत की या भौतिक प्रकृतीमध्ये ज्या काही गोष्टींची पूर्तता करण्यासाठी ज्या काही गोष्टींची आवश्यकता आहे त्या सगळ्या गोष्टींचा पुरवठा करण्यासाठी देवी देवता निश्चितच कारणीभूत आहेत आणि म्हणूनच त्यांना त्या प्रकारची शक्ती प्रदान केलेली असते. परंतु जसं आपण म्हणतो शाळेचे प्रिन्सिपल एक असतात, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड इज श्री विष्णू. आणि म्हणूनच या वेगवेगळ्या देवी देवतांना प्रसन्न करून यज्ञ करण्यासाठी जो काही यज्ञ भगवंतांच्या विष्णू यज्ञ संतोषाप्रित्यर्थ केला जाईल, जेव्हा श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ केलं जाईल तेव्हा देवी देवता आपोआपच प्रसन्न होत आहेत आणि म्हणूनच निश्चितच ती संतुष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि म्हणूनच ती संतुष्टी असंतुष्टी हे मान्यवर आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की ज्यावेळी असे यज्ञ योग्य रीतीने केले जातात तेव्हा स्वाभाविकपणेच पुरवठा करणाऱ्या विविध विभागांचे अधिकारी असणाऱ्या देवी देवता संतुष्ट होतात आणि त्यामुळे नैसर्गिक पदार्थांच्या पुरवठ्यामध्ये कुठलाही तुटवडा पडत नाही. अशा प्रकारे या यज्ञाचं जे यज्ञ करण्यामागचं जे उद्दिष्ट आहे की या यज्ञ करण्यामागे की श्री विष्णूंच्या संतोषाप्रित्यर्थ केलेला यज्ञ. आणि म्हणूनच कशा प्रकारे तर यज्ञांमध्ये सांगितलंय. मग एका उदाहरणासाठी प्रभुपादांनी सांगितलेलं आहे काही आपण या उदाहरणासहित हे जाणून की शेतकरी आपल्या शेतामध्ये
धान्य उगवतो आहे, हे धान्य उगवण्याची पद्धती. आणि म्हणजे कुठेतरी बघा की वेदांपासून, की वेदांमध्ये यज्ञाचं, वेदांमध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मनुष्य त्याचा यज्ञ पार पडतो आहे. आणि म्हणूनच जेव्हा या सगळ्या वेदांना जाणून आणि अशा प्रकारे स्वतःचं विहित कर्म, जेव्हा तो शेतकरी आपल्या शेतामध्ये धान्य पिकवतो आहे, मग त्या धान्यापासून जो पर्जन्यवृष्टी कशी होतीये, कारण कुठेतरी पर्जन्य राजाला, म्हणजे तो यज्ञ श्री विष्णूंपर्यंत पोहोचतोय तेव्हा आपोआपच पर्जन्यवृष्टी येते, पाण्याचा पुरवठा केला जातोय. आणि कारण कुठेतरी तो जो त्याग आहे ना, तो तो शेतकऱ्याद्वारे, की हे मला नाही, हे अन्न मला विष्णू प्रित्यर्थ करतोय आणि हे विष्णूंना अर्पण करायचंय. आणि त्या प्रकारे जेव्हा ते अन्न तयार होतं, ते धान्य तयार होतं आणि त्या धान्यापासून जे अन्न बनवलं जातं, जेव्हा तो अन्न भगवंतांना ऑफर केलं जातं किंवा भगवंतांना जर नैवेद्य दाखवला जातो, आणि म्हणूनच कृष्णांपासून कृष्णांपर्यंत, श्री विष्णूंपासून विष्णूंपर्यंत त्याप्रमाणे आपण ती कृतज्ञता भगवंतांना व्यक्त करत असतो, भगवंतांजवळ व्यक्त करत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे केलेला हा आहार, आणि म्हणूनच जसं म्हटलेलं आहे की आहार शुद्ध सत्व शुद्धी ही, की तो सात्विकता आणतोय मनामध्ये, सत्वशुद्धी ही ध्रुवा स्मृती ही, की कशा प्रकारे या स्मृतीला शुद्ध करतोय, आपल्या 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 विचारांना शुद्ध करतोय. आणि अशा प्रकारची जी आपल्यामधले विचार आहे, आपल्यामधली जी विचारधारणा आहे, ती जर शुद्ध झालीये तर प्रत्येक शरीरातली प्रत्येक उती पेशी सुद्धा शुद्ध होतीये. आणि ती शुद्धता कुठेतरी मोक्ष प्राप्तीकडे, कारण मग मी शरीर नसून आत्मा, आणि हा आत्मा हा परमात्म्याचा संशय, आणि त्या परमात्माच्या संतोषाकरता आपण हे ऐकलंय सगळं, ते. कृपया काळजी घ्या, या परमात्म्याच्या संतोषाकरता आपण हे कार्य करतो आहे, तेव्हा निश्चितच तो मोक्ष प्राप्तीचा मार्ग आपण अवलंबतो. कारण आपण शारीरिक संकल्पनांपासून कुठेतरी आत्मिक संकल्पनेकडे, की शरीर नाही, ज्याप्रमाणे भगवंतांनी सांगितलेलं आहे, देहिनोस्मिन् यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यती. एखादी धीर व्यक्ती हे नक्की जाणते की हा आत्मा अविरतपणे शरीरामधून प्रवेश करतोय, आणि शरीर जीर्ण झाल्यानंतर हे शरीर टाकून तो पुढचं शरीर धारण करतो आहे. आणि म्हणूनच तो कुठेतरी आत्मिक पातळीवर विचार करायला लागतोय. ही आत्मसाक्षात्काराची भावना त्या धीर व्यक्तीमध्येच तयार होते, आणि तो या गोष्टींमुळे गोंधळून जात नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारे मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. आणि अशा विचार करण्याच्या प्रवृत्ती निश्चितच मनुष्याला कृष्ण भावनेमध्ये दृढ करतात. आणि म्हणून अशा प्रकारे या समाजाची सुद्धा, म्हणूनच ज्या प्रभुपादांनी कृष्ण भावना प्रत्येकामध्ये जोपासायचा जो काही संकल्प केला, आणि जे मिशन आहे ते अजूनही अविरतपणे चालू राहिलेलं आहे, आणि असंच अविरतपणे चालू राहणार आहे, की हा समाज कृष्ण भावनेमध्ये कुठेतरी तयार व्हावा, कृष्ण भावना ही प्रत्येकाच्या हृदयामध्ये जोपासली जावी, आणि त्याचप्रमाणे भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ ते कर्म प्रत्येकाने करावं, हीच प्रभुपादांची इच्छा. आणि म्हणून असा समाज, कृष्ण भावना भावित समाजाची निश्चितच त्यामुळे निर्मिती होऊ शकते. म्हणजे हे असेच हे यज्ञ झाले, म्हणजे झाडं लावा, झाडं जगवा, किंवा परमेश्वरांनी मिळालेलं परमेश्वरांपर्यंत पोहोचवणं, हे एक्झॅक्टली, आत्ताच्या ह्याच्यातला आपला यज्ञ. एक्झॅक्टली, आपण ते म्हणजे करतो आहोत. यज्ञ वेदी आणि धूप वगैरे असं हे यज्ञ नाहीये त्याच्यात. यज्ञ नाहीये. या यज्ञांपेक्षा हे जे यज्ञ कर्म, आपण आपली कार्य जी शुद्ध प्रकारे करतो आहोत, आणि जे आपल्याला दिलेलं शेतकरी विहित शेतामध्ये कर्म. धान्य पिकवतो आहे, हे त्याचं विहित कर्म तो भगवंतांसाठी करतोय. हे धान्य मला भगवंतांना अर्पण करायचं आहे, आणि म्हणूनच जे भगवंतांसाठी आहे ते भगवंतांपर्यंत पोहोचवलं जात आहे. हा विहित कर्म, हा यज्ञ आहे. आणि म्हणून तो आपला यज्ञ अतिशय सार्थपणे करू शकतो जेव्हा ती भावना दृढ होते. ठीक आहे माताजी? हो. यज्ञ यज्ञ म्हणजे आपलं प्रत्येकासाठी कर्म, स्वतःचं अगदी कर्म. बरोबर. थोडक्यात विहित कर्म, कर्म, आपलं विहित कर्म. हा. अगदी बरोबर. हा. आपला यज्ञ, आपलं विहित प्रत्येकाचं कर्म. विहित कर्म हा प्रत्येकाचा यज्ञ आहे. आणि यज्ञ. त्याप्रमाणे तुम्ही ते विहित कर्म जेव्हा भगवंतांना प्राप्त करता, भगवंतांच्या संतोषाप्रित्यर्थ करता, कारण तिथे कुठेतरी मीपणा बाजूला ठेवता हो तुम्ही. आणि म्हणूनच तो तो अहंकार आहे ना, तो मोठा अहंकार जपला जातोय आपल्याकडून. तो जेव्हा आपण बाहेर बाजूला ठेवायचा प्रयत्न करतो, तेव्हा निश्चित जी काही आत्मिक समाधान मिळतं ना, ते अनुभव, आणि ते अनुभवण्यामध्ये आय थिंक ती प्रचितीच प्रत्येकाला येऊ शकते जेव्हा त्या भावनेने ते कर्म केलं जातं. ती भावना जोपासणं खूप महत्वाचं आहे.
कठीण आहे, खूप कठीण आहे. सांगणं खूप सोपं आहे, पण ती भावना जोपासणं आणि ऍबस्ट्रॅक्ट थोडस त्या आहे. मार्गावरती येणं. हम्म. येस माताजी. थोडस ऍबस्ट्रॅक्ट आहे असं. अगदीच अगदीच नक्कीच खूप चॅलेंजिंग आहे माताजी, ते खूप कठीण आहे. परंतु तो चॅलेंज स्वीकारायचा आणि त्याच त्याच धारणेला कुठेतरी आपल्याला स्वतःमध्ये आणायचंय आणि त्यासाठी ती शुद्धीकरणाची प्रक्रिया महत्वाची आहे माताजी, तेच भगवंत सांगतायत. आणि एका उत्तम आध्यात्मिक गुरूंकडून योग्य पद्धतीने, की प्रत्यक्ष भगवंतांनी सांदीपनीच्या आश्रमामध्ये ज्ञान घेतलेले प्रत्यक्ष भगवंत उदाहरणादाखल आपल्याला ते दाखवतात. तर आपण मनुष्य, आपल्याला निश्चितच योग्य आध्यात्मिक गुरुची गरज आहे. आणि म्हणूनच जेव्हा गुरु हे तत्व आहे, मग कोणी एक व्यक्ती नाही, तर त्या गुरु तत्वापासून निश्चित ते ज्ञान मिळणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मग त्यासाठी ते उत्तम आध्यात्मिक ज्ञान, की योग्य प्रकारचं ज्ञान, जसं हे आपल्यापर्यंत जशी आहे तशी भगवद्गीता आपल्यापर्यंत आलेली आहे, तशा प्रकारचं यथार्थ ज्ञान आपल्यापर्यंत कोण पोहोचवू शकेल? तर एक उत्तम आध्यात्मिक गुरु पोहोचवू शकेल. आणि त्याप्रमाणे आपल्याला त्या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेशी आपण निगडीत होऊ शकू. आणि मग आपण या महामंत्र अतिशय सुलभ येते, की जर भक्ती जितकी सोपी आहे तितकी भक्ती कठीण आहे. भक्तीमध्ये येणं खूप कठीण आहे, कारण त्या येण्यामध्ये कुठेतरी तो मार्गस्थ करणं, स्वतःला त्या प्रक्रियेमध्ये घालणं हे महत्वाचं आहे. आणि मग त्याच्यात आनंदच आनंद आहे हो. भगवंतांशी एकदा जोडलं गेलं की त्या ज्या काही भावनेमध्ये जो आनंद आहे, तो ज्याने त्यांनी आपली प्रचिती घ्यावी त्याच्यामागे, की हरे कृष्णाचा हा महामंत्र एक माळ करून बघितल्यानंतर जो काही आनंद तुम्हाला, जी काही, कारण त्या प्रत्येक शब्दाला, म्हणूनच तो मंत्र म्हणताना आपल्याला 6व्या अध्यायामध्ये पुन्हा त्याचं विश्लेषण आहे, की हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे ही शक्ती आहे भगवंतांची, ही आंतरिक शक्ती म्हणजे राधाराणी आहे भगवंतांची. आणि जिला आपण आळवतोय की भगवंतांच्या भक्तीमध्ये तू आम्हाला ठेव, फक्त एवढंच आळवतोय आपण आणि एवढीच प्रार्थना करू शकतोय. आणि ही राधाराणीच आपल्याला भगवंतांपर्यंत पोहोचवणार आहे. आणि जेव्हा आपण या मार्गावरती दृढ होऊ, निश्चित ते भगवद्धाम दूर नाही, हे भगवंत सांगतात. हरे कृष्ण. इच्छान भोगान हि वो देवा दास्यन्ते यज्ञ भावितः तैदर्तान प्रदायैभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव सः. हरे कृष्ण. माताजी माझा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण वाचू का? हा वाचा, कोणी जीवनावश्यक वाचा. जीवनावश्यक वस्तूंच्या अधिकारी असणाऱ्या देवदेवता ज्यावेळी यज्ञ करण्यामुळे संतुष्ट होतील, तेव्हा ते तुमच्या सर्व गरजा पुरवतील. पण अशा वस्तू पुन्हा देवतांना अर्पण न करता जो त्यांचा भोग घेतो, तो निश्चितपणे चोरच आहे. तात्पर्य: भगवान श्री विष्णू यांच्या वतीने जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणारे त्यांचे प्रतिनिधी म्हणून देवतांना अधिकृत करण्यात आले आहे. म्हणून शास्त्र प्रमाणित यज्ञाद्वारा त्यांना संतुष्ट केलेच पाहिजे. वेदांमध्ये विविध प्रकारच्या देवदेवतांसाठी विविध प्रकारचे यज्ञ सांगण्यात आले आहेत. पण शेवटी सर्व यज्ञ भगवंतांनाच अर्पिलेले असतात. जो भगवंतांना समजू शकत नाही, त्याच्यासाठी देवदेवता प्रित्यर्थ यज्ञ करण्याची शिफारस करण्यात आली आहे. मनुष्यांच्या निरनिराळ्या भौतिक गुणांना अनुलक्षून वेदांमध्ये निरनिराळे यज्ञ सांगितले आहेत. निरनिराळ्या देवतांचे पूजनही याच तत्वावर म्हणजेच विविध गुणांवर आधारित आहे. उदाहरणार्थ, मांसाहारी लोकांना काली देवीचे पूजन करण्यास सांगितले आहे. ही काली देवता म्हणजे भौतिक प्रकृतीचे घोर रूप आहे आणि काली देवतेसमोर पशुयज्ञ करण्यास अनुमती देण्यात आली आहे. परंतु जे सत्वगुणी आहेत त्यांच्यासाठी श्री विष्णूची दिव्य पूजा करण्यात सांगण्यात आली आहे. तथापि सर्व यज्ञांचा उद्देश आध्यात्मिक स्थानाप्रत क्रमशः उन्नती करण्याचा आहे. साधारण मनुष्यासाठी निदान 5 यज्ञ, ज्यांना पंचमहायज्ञ म्हटले जाते, ते आवश्यक आहे. तरी सुद्धा मनुष्याने जाणणे आवश्यक आहे की मानवी समाजाला लागणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा हा भगवंताचे प्रतिनिधी असणाऱ्या देवदेवतांकडून केला जातो. कोणीही कोणत्याही गोष्टीची निर्मिती करू शकत नाही. उदाहरणार्थ, मानवी समाजाला लागणारे सर्व खाद्यपदार्थ, जसे सत्वगुणी व्यक्तींसाठी धान्य, फळफळावळे, भाजीपाला, दूध, साखर इत्यादी आणि मांस भक्षकांसाठी मांस असते. कोणत्याही पदार्थाची मनुष्याद्वारे निर्मिती होऊ शकत नाही. तसेच उष्णता, प्रकाश, पाणी, हवा इत्यादी ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, त्यापैकी कोणत्याही गोष्टीची निर्मिती मानव समाजाद्वारे होऊ शकत नाही. भगवंताशिवाय भरपूर सूर्यप्रकाश, चंद्रप्रकाश, पाऊस, वारा इत्यादी गोष्टीच असू शकत नाहीत
आणि या गोष्टी वाचून कोणीही जगू शकत नाही. यावरून स्पष्ट होते की आपले जीवन भगवंताकडून होणाऱ्या पुरवठ्यावर अवलंबून आहे. आपल्या उद्योगधंद्यासाठी सुद्धा आपल्याला धातू, गंधक, पारा, मॅंगनीज इत्यादी अनेक प्रकारचा कच्चा माल तसेच इतर अनेक वस्तू आवश्यक आहेत. या गोष्टींचा योग्य उपयोग करून आपण आत्मसाक्षात्कारासाठी धडधाकट आणि निरोगी राहावे याकरता भगवंताच्या प्रतिनिधीद्वारा या सर्व गोष्टी पुरवल्या जातात. आत्मसाक्षात्काराची परिणती भौतिक अस्तित्वाच्या संघर्षातून मुक्त होणे या जीवनाच्या अंतिम ध्येयामध्ये होते. जीवनाचे हे ध्येय यज्ञ केल्याने प्राप्त होते. आपल्याला जर मनुष्य जीवनाच्या ध्येयाचे विस्मरण झाले आणि आपण केवळ इंद्रिय तृप्ती करता भगवंताच्या प्रतिनिधींकडून वस्तू स्वीकारल्या आणि भौतिक अस्तित्वात अधिकाधिक गुरफटत गेलो तर निश्चितच आपण चोर ठरतो. कारण सृष्टी निर्मितीचा हा हेतूच नाही. म्हणून भौतिक प्रकृतीच्या नियमाद्वारे आपल्याला शिक्षा होते. पूर्णपणे भौतिक दलदलीत रुतलेल्या भोगवादी चोरांचा समाज हा कधीच सुखी होऊ शकत नाही. कारण त्यांना जीवनामध्ये ध्येयच नसते. त्यांचे लक्ष फक्त इंद्रिय तृप्तीतच असते. तसेच यज्ञ कसे करावे याचेही त्यांना ज्ञान नसते. याकरता श्री चैतन्य महाप्रभूंनी अत्यंत सहज सुलभ संकीर्तन यज्ञाचा प्रारंभ केला. या जगातील जो कोणी कृष्ण भावनेच्या तत्वांचा स्वीकार करतो तो हा संकीर्तन यज्ञ करू शकतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर पुढे या यज्ञांचंच की यज्ञाचं महत्व आणि जसं म्हटलं की यज्ञ हे विहित कर्म आहे आणि या यज्ञांप्रित्यर्थ या देवी देवतांना संतुष्ट करणं म्हणजे भगवंतांना संतुष्ट करण्यासारखं आहे. हो, म्हणूनच या ज्या काही नीड्स आहेत आपल्या ज्या पुरवल्या जातात, ज्या काही गरजा पुरवल्या जातात की इथे स्पष्ट दिलंय. हो, तुम्ही काही प्रकाश, वायू, उष्णता हे तर तयार करू शकत नाही. खूप प्रगती केली हो मनुष्याने, खूप मानवजातीने प्रगती केली आहे, पण मूळ कुठून आले? हो, शेवटी तुम्ही या गोष्टींना मानलं पाहिजे की तिथे कुठेतरी मूळ जे आहे ते मूळ भगवंतांची निर्मिती आहे. हो, त्यानंतर प्रगती केली आहे कारण आपण भगवंतांचेच अंश आहोत. आध्यात्मिक अंश आपण भगवंतांचेच आहोत. भगवंत सांगतायत ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातनः. भगवंतांचे अंश आहोत म्हणून तर क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत. पण म्हणून आपण भगवंत नाही. आपण तितकी निर्मिती करू शकत नाही या गोष्टींची. ज्या काही गोष्टींची निर्मिती करायला हवी या सगळ्या गोष्टी पुरवल्या जात आहेत आपल्याला. त्याच म्हणजे हे नेचर म्हणतात किंवा मग भगवंतांनी आधी दुसऱ्या अध्यायात जे आपण म्हटलंय की मग त्याला तुम्ही ब्रह्म म्हणा, परमात्मा म्हणा, भगवान म्हणा. ब्रह्म हे भगवंतांचं चैतन्य आहे. हो, मग एक शक्ती आहे, हे निसर्ग आहे. निसर्ग आपल्याला पुरवतोय म्हणजे कोण पुरवतंय? या निसर्गापासून निसर्गाला पुरवणारे आणि नैसर्गिक गरजा पुरवणारे कोण आहे? भगवंतच आहे. ही शक्ती जी आहे ती कोणापासून आहे? भगवंतांपासून आहे. प्रकाश आहे, भगवंतांचे डोळे आहेत, सूर्य आणि चंद्र आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे जे काही चैतन्य आहे, हा जो काही आहे गोष्टी ह्या परमात्म्यापासून आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम. हो, भोक्ता सगळ्याच शेवटी जे काही भोक्ता आहेत ते भगवंत आहेत. आणि आपण जे काही अर्पण करतो आहोत निश्चितच आपण भगवंत नाही. आणि म्हणूनच माझ्या इंद्रिय तृप्ती करता मी नोकरी करतोय, मी माझ्या मुलांना पोसतोय आणि मी असं करतोय, मला असं हवंय, माझ्यासाठी हवंय, हे सगळं मी, माझं, मला आणि माझं हे फक्त तुम्हाला गुंतवून ठेवणार आहे. कुठे? या भौतिकतेमध्येच गुंतवून ठेवणार आहे. आणि मग या संघर्षातून मुक्त होणं अत्यंत कठीण आहे कारण तिथे त्या मीपणातून मुक्तच होता येत नाहीये. त्या कर्मबंधनातच गुरफटलं जाणार आहे. आणि म्हणूनच मग अशा व्यक्तीला चोर म्हटलं जात आहे. आपल्याला जर मनुष्य जीवनाच्या ध्येयाचं विस्मरण झालं आणि आपण फक्त इंद्रिय तृप्ती करता भगवंतांच्या प्रतिनिधींकडून या वस्तू स्वीकारल्या तर भौतिक अस्तित्वात अधिकाधिक गुरफटत जातो. आणि त्या गुरफटत जातो म्हणजे काय? आपण इंद्रिय तृप्तीसाठी मला हे हवंय, मला ते हवंय, मी माझ्या तृप्तीसाठी किंवा मला हे मिळावं त्यासाठी मी या गोष्टी करतोय. मग तेव्हा तिथे तो व्यक्ती चोर ठरतोय कारण तो भगवंतांना न अर्पण करता फक्त त्याला स्वतःसाठी त्या उपभोगायच्या आहे. मग तिथे कुठेतरी ती जी मानसिकता आहे, ती जी भावना आहे ती अतिशय अयोग्य पद्धतीची आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतात की असा चोरांचा समाज हा कधीही सुखी होऊ शकत नाही. म्हणून चैतन्य महाप्रभूंनी जो यज्ञ दिलेला आहे, जो संकीर्तन यज्ञ, कारण वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये, आपल्या वेदांना, शास्त्रांना जर तुम्ही जाणाल आणि ते वाचाल तर अनेक यज्ञ किंवा याग आहेत ते आपल्या क्षमते पलीकडे आहेत. सामान्य मनुष्याला ते करणं अतिशय कठीण आहे. परंतु हा जो संकीर्तन यज्ञ चैतन्य महाप्रभूंनी आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे अतिशय सुलभ आहे. फक्त नामस्मरण करायचं आहे भगवंतांचं. आणि या संकीर्तन यज्ञात आपल्या पार्षदांद्वारे ज्याप्रमाणे
चैतन्य महाप्रभू अतिशय बेभिन्न होऊन आणि अतिशय पूर्णपणे त्यामध्ये विलीन होऊन ज्या प्रकारे हा मंत्र आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि जसं महाप्रभूंची कथा आहे की अतिशय म्हणजे ज्या वनातून ते चालले होते, ज्या झारखंडाच्या ज्या वन्य विभागातून चालले होते, की तिथे त्या संकीर्तन प्राणी सुद्धा सामील झालेले आहेत. आणि ते प्राणी सुद्धा म्हणजे इतकं इतकं त्या यज्ञाचं महत्व आहे. आणि त्या संकीर्तन यज्ञामध्ये प्राणी सुद्धा एक एक प्राणी, मग ते पशु अगदी काय म्हणतात ना त्याला, कुठल्याही प्रकारचे पशु असू देत, ते त्या यज्ञामध्ये सामील झालेले आहेत आणि त्या नामस्मरणामध्ये अगदी विलीन होऊन गेलेले आहेत. अशा या नामस्मरणाचं महत्व आहे. आणि म्हणून अशा प्रकारे संकीर्तन यज्ञामुळे आपण या कृष्ण भावनेला स्वीकार करू शकतो. तर आपण थांबूया, आज इथे 12 श्लोक झालेत आपले, तर आपण थोडं थांबूया, 5:30 झालेत. आणि मग शनिवारी आपण पुढे जाऊ. ठीक आहे सगळ्यांना? हो हो. ओके. हरे कृष्ण. तर मी रेकॉर्डिंग हरे कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही माताजी म्हणजे एक एक सेकंद विचारायचं होतं की येस हे सगळे देवी देवता जे म्हटले ते म्हणजे सबऑर्डिनेट आहेत का असं? येस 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 भगवंतांचेच पार्षद, भगवंतांचेच निकट. पण जसं आपण म्हणतो दे आर ऑल ऍडमिनिस्ट्रेटर्स. म्हणजे त्यांना त्या नैसर्गिक गरजा पुरवणारे, जसं इंद्रापासून आपण म्हणतो की आपल्याला बुद्धी देणारी देवता, आपल्याला पर्जन्य देणारी देवता, वायू देवता, या सगळ्या देवता भगवंतांच्याच निर्देशनाखाली त्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवतात. बर. भगवंतांशी अतिशय निकट आहेत आणि त्या प्रकारे ते मानलं गेले. आणि म्हणूनच जे आपण म्हणतो ना सुप्रीम, म्हणजे जो, आणि ज्यामध्ये विष्णूचे हे अवतार आहेत सगळे. आणि म्हणूनच विष्णूंचा हा जो कृष्ण, पण त्याच्यामध्येही ईशोपनिषदामध्ये तुम्ही बघाल की सर्व म्हणजे ज्या कृष्णाच्या या अवताराला, आणि कृष्णाला म्हटलेलं आहे की सगळ्यापासून पूर्ण विदस्य, की सगळ्या म्हणजे ह्या षड ऐश्वर्यांनी नटलेले आहे. जे षड ऐश्वर्य आहे भगवंतांकडे. आणि ज्या प्रकारचं म्हणजे याच्या पुढे जाऊन अजून आपण खूप मी खोलात जात नाही, कारण ते पुढच्या लेवलचं आहे अजून, की ज्याप्रमाणे आपण हळूहळू जातोय, तर या षड ऐश्वर्य जे आपण पहिल्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये आपण, की जे भगवंतांपाशी काय नाही हो, श्रीमंत आहेत, सर्व ज्ञानी आहेत, सगळ्या प्रकारची म्हणजे शक्ती आहेत सगळ्या प्रकारच्या, आणि सगळ्या प्रकारचं आपण म्हणतो ज्ञान आहे. परंतु या सगळ्यापासून तितकीच विरक्ती आहे भगवंतांना, कुठल्याही प्रकारचं त्याबद्दलचं आकर्षण नाहीये. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे षड ऐश्वर्याने नटलेले भगवंत, यांचे हे सगळे, या सगळ्या देवी देवता हे त्यांचे सगळे निकट असे आहेत, त्यांचे निकट. आणि जे सगळ्या नैसर्गिक गरजा त्यांच्याच अधिपत्याखाली पुरवतात. म्हणजे हरे फक्त कृष्ण. मग ज्या स्वार्थापोटी आणि ज्या ज्या सकाम कर्मामध्ये, स्वार्थामध्ये म्हणण्यापेक्षा म्हणूनच सात्विक राजसिक लोकांना, जे पुढे जाऊन आपण बघू की फक्त तो यज्ञ करतोय कारण मला हे हवंय आणि म्हणून मी या प्रकारचं या देवाचा यज्ञ करतोय, पण ते कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केलं जाते, तेव्हा त्यांना चोर म्हटलं जात आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे जी भावना आहे की तो त्या यज्ञामागचं जे उद्दिष्ट आहे, ते उद्दिष्ट अत्यंत महत्वाचं आहे. ते उद्दिष्ट आपल्यामध्ये आणणं, ती भावना आपल्यामध्ये आणणं, ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. हो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुम्ही आणि रेकॉर्डिंग ती भावना नामसंकीर्तनानं शेअरिंग निर्माण होईल.